कोणता विकास करणार आहे? हा माणूस कोणता विकास करणार आहे? 13-14 वर्षामध्ये एकदाही न फिरलेला माणूस विकास करू शकला नाही. आणि म्हणून आता सांगतो तुम्हाला, एवढंच फक्त सांगतो की लय हा वळवळ करत होता. मी साधारणपणे एखाद्या राजकीय माणसाचा गेम करताना अतिशय शांत डोक्यानं करतो. यानं माझ्या मतदारसंघामध्ये नांदगावला सभा घेतला आणि उमेदवार जाहीर करून सांगितला आणि हा उमेदवार पुढच्याला निवडून आणा. त्याच दिवशी मी निर्णय केला की हा मला काय पराभूत करतोय, पण याच्या पोराला मात्र मी आता पराभूत केल्याशिवाय राहणार नाही, हा निर्णय मी केला. आणि मग मंडळगडच्या टोकापासून, दापोलीच्या टोकापासून सूर्यकांतजी दळवे असतील, सचिन कदम असतील, किशोर देसाई असतील, आमचा अमोल कीर्तिकर असेल, या सगळ्यांना त्या भागामध्ये जाऊन फिरून गोळा केले आणि गोळा करून या सगळ्यांचं एक मत केलं. या सगळ्यांचं ध्येय एक आहे. त्यांना सर्वांना विश्वासात घेतलं आणि मग हा भावा आमचा चला, कुठे गेला तो संजय कदम, या संजय कदमला आम्ही भेटलो आणि आम्ही सर्वांनी मिळून सांगितलं की ह्याला जर मातीत घालायचं असेल तर संजय कदमला इथं आणावा लागेल आणि संजय कदमला यावं लागेल. संजय कदमला आणावं लागेल आणि संजय कदमला इथं यावं लागेल. आणि याच्याबद्दल आमचं सर्वांचं एकमत झालं. आणि आज संजय कदम हे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. आज आपल्याला निर्धार करायचा आहे, निश्चय करायचा आहे. आज अनेकांच्यावर केसेस, अनेकांची घोडदप्ती, माझ्यासारख्याचं घर जाळणं, अशा अनेक गोष्टी यांनी केल्यात. आज चंद्रकांत चाळके उपस्थित आहे, अंकुश काते उपस्थित आहे, राजू आमरे उपस्थित आहे, जीवन आमरे उपस्थित आहे. 3 महिने घर सोडून हे बाहेर आहेत बायका मुलांपासून. खोट्या नाट्या केसेस दाखल करा, हे करा, ते करा. पण रामदास कदम तुझ्यासारखा भंपक माणूस, आणि या भंपक माणसाला आम्ही पुरून उरल्याशिवाय राहणार नाही, एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. तू तर काय झाला फडतूसच आहे, तू तर काय आमच्या पासंगाला सुद्धा पुरणार नाही. पण भगभाग करण्याचं काम तुझं आहे. त्याची बोलती या शिमग्याच्या दिवशी आपण सर्वांनी बंद करण्याचा निर्धार आणि निश्चय करूया. आणि जाता जाता संजय रावांचं स्वागत करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला सुद्धा विनंती करतो की नाराज होऊ नका. तुमचं आमचं सर्वांचं उद्दिष्ट एकच आहे, तुमचं आमचं सर्वांचं ध्येय एकच आहे की ज्यांनी गद्दारी केली त्यांची गद्दारी संपवायची. हे तुमचं आमचं सर्वांचं ध्येय एकच आहे. आणि म्हणून मी राष्ट्रवादी सोडल्यानंतर, शिवसेना सोडल्यानंतर एकाही शिवसैनिकाला जर बोललो असेल, त्याला जर वाईट बोललो असेल, त्याचं वाईट चिंतलं असेल, तर एक उदाहरण सांगा. त्यानंतर राष्ट्रवादी सोडल्यानंतर तुमच्यापैकी एका तरी माणसाला मी दुखवलंय काय, ते तुम्ही सांगा. तेच पालन संजय रावांकडनं करून घेण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दुधाचा पेला हा परिपूर्ण भरलेला आहे. त्याच्यामध्ये संजय रावाच्या रूपानं आज चिमूटभर साखर आम्ही टाकण्याचा प्रयत्न करतोय. आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, हिंदू असतील, मुसलमान असतील, बौद्ध असतील, ख्रिश्चन असतील, त्यांनी केशराच्या रूपानं ह्या दुधाची चव वाढवावी आणि ह्या गद्दारांना मातीत घालावं असं आव्हान करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भास्करराव, तुमच्या धडाडणाऱ्या तोफेला थांबवणं मुश्किल असतं, परंतु 100 सोनार की एक लोहार की याप्रमाणे तुम्ही ज्यांची वाजवायची त्यांची वाजवलेली आहे. आणि म्हणून माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी आगमन होईल. शिवसेना नेते माननीय चंद्रकांत खैरे साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे, सुषमाताईंचं आगमन झालेलं आहे. मी जास्त वेळ न काढता सुषमाताई आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी थोडक्यात मार्गदर्शन करावं. सन्माननीय विचारमंचाच्या समोरील आपण सर्व सन्माननीय परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी, महानायिकांनी योगदान दिलं, त्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत, या शिवसेनेचं रोपटं ज्यांनी लावलं, ज्यांनी अक्षरशः रक्ताचं पाणी करून, जीवाचं रान करून हे रोपटं वाढवलं, घडवलं, त्या वंदनीय बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करत, मीही तुमच्यासारखीच सन्माननीय पक्षप्रमुखांचं संबोधन ऐकायला उत्सुक आहे, त्यामुळे फार वेळ घेणार नाही. मंचावर उपस्थित असणारे ज्यांचं मनोगत आपण ऐकलं ते आमचे नेते सन्माननीय भास्कर जाधव साहेब, दुसरे नेते सन्माननीय विनायक राऊत साहेब,
अनिल परबजी, खासदार खैरे साहेब आणि ज्यांच्या पक्षप्रवेशासाठी ही अमाप गर्दी इथं उलटलेली आहे ते सन्माननीय संजय कदमजी, सर्व डिजिटल आणि प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, व्यापारी आघाडी, विद्यार्थी सेना, माथाडी कामगार तसेच सर्व अंगीकृत संस्था संघटनांचे मान्यवर पदाधिकारी आणि आपण शिवसेनेवर मनापासून प्रेम करणारे सर्व भावांनो आणि बहिणींनो, कोकणात बोलायला उभी आहे. हा कोकण सी.डी. देशमुखांच्या नावाने ओळखला जातो. हा कोकण बॅरिस्टर नाथ पैंच्या नावाने ओळखला जातो. इथून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर महाडच्या चौदार तळ्याच्या ऐतिहासिक लढ्याची साक्ष आहे. एकूण वेगवेगळ्या ऐतिहासिक संदर्भ असणाऱ्या कोकणात मी बोलत आहे आणि हा कोकण शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या जीवापाड शिवसैनिकांचा कोकण म्हणूनही ओळखला जातो. राजे हो, कोकणाचं आणि शिवसेनेचं अतूट नातं आहे. शिवसैनिकांनी, या कोकणवासियांनी शिवसेनेला भरभरून दिलं आणि शिवसेनेने सुद्धा कोकणला कायमच झुकतं माप दिलं. याच कोकणाने शिवसेनेला सन्माननीय विनायक राऊत साहेब असतील, अनिल परब साहेब असतील, आमचे वैभवदादा नाईक असतील, यांच्यासारखे निष्ठावंत शिलेदारही दिले. पण प्रत्येक नियमाला अपवाद असतो. कोकणाने जसे निष्ठावंत शिलेदार कायमच शिवसेनेला दिले, पण या नियमाला अपवाद ठरत काही वटवृक्षावर वाढणारे बांडगुळही आमच्यामध्ये सामील झाले. जे बांडगुळ सामील झाले ते शिवसेनेच्या बळावर वाढले. शिवसेनेने त्यांना मोठं केलं. शिवसेनेमुळेच ते जगले, तगले, उभे राहिले. कारण आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल 1990-93चा काळ, त्या काळातले हे तमाम सगळे बांडगुळ ते मुंबई ते कोकण कसा प्रवास करायचे आणि 2023 मध्ये त्यांचीच सांपत्तिक स्थिती काय आहे. 90 ते 2023 मध्ये सांपत्तिक स्थितीमध्ये पडलेला हा फार मोठा फरक, असा कुठला खजाना त्यांना सापडला होता की ते अचानक अरबो खरबोपती झाले. पण मला त्यावरही आता जास्त बोलायची इच्छा नाहीये. मंडळी, कालाय तस्मै नमः असं म्हणतात. काळ प्रत्येकावर फार मोठं औषध असतं. इथून जाताना ज्यांना असं वाटत होतं की आता मी म्हणजे शिवसेना, मी चाललो म्हणजे काय, आता कोकणात फार मोठी झीज होणार वगैरे वगैरे वगैरे, त्या सगळ्यांना उत्तर देण्यासाठी काळ एक नवं उत्तर शोधत राहतो. इथे रामदास कदम या माणसाला उत्तर देण्यासाठी म्हणून त्यांच्या 10 पट ताकदीचा संजय कदम नावाचा चेहरा आज शिवसेनेत दाखल होत आहे. ही एका अर्थाने एकूण कोकणासाठीही आणि शिवसेनेसाठीही ऐतिहासिक बाब आहे. मी कायम उल्लेख शिवसेना असं करते. पत्रकार आणि माध्यमांना वाटत असेल की निवडणूक आयोगाने तर शिवसेना नाव हे एकनाथ भाऊंना दिलेलं आहे, मग मी का उल्लेख करते. मी उल्लेख यासाठी करते की ओरिजिनल शिवसेना आम्ही आहोत. आम्हाला निवडणूक आयोगाचा निर्णय अजिबात मान्य नाहीये. आणि ओरिजिनल शिवसेना सोबत असल्यावर काय होते आणि नसल्यावर काय होते याचेही उत्तर लोकांना मिळाले आहे. ओरिजिनल शिवसेना सोबत असल्यावर जो कसबा सातत्याने भाजपला मिळत होता, आज ओरिजिनल शिवसेना सोबत नाही म्हटल्यावर तोच कसबा भाजपच्या हातातनं निसटलेला आहे. ही आपली ताकद आहे. दादा हो, तशा रामदास कदमांच्या बद्दल मी आता काहीच बोलणार नाही. भास्कर दादांनी फार इत्तमभूत मांडणी केली आहे. त्यामुळे त्यांच्या निष्ठेच्या गप्पा असतील किंवा त्यांनी जे काही मांडलं असेल त्यावरती मी आता अजिबात पुन्हा एकदा त्याचा पुनरुल्लेख करणं टाळेल.
पण काही गोष्टी आवर्जून मांडल्या पाहिजेत आणि ती ह्या की आपण सगळे इथे का आहोत. आपण सगळे माजी आमदार संजय कदम साहेबांच्या प्रवेशासाठी तर एकवटलेले आहोतच, पण आज सन्माननीय पक्षप्रमुख आपल्या सगळ्यांना संबोधित करत आहेत. सन्माननीय पक्षप्रमुखांच्या विभागवार सभा होण्यासाठी आज इथून सुरुवात झाली आहे. आणि का ही सगळी सुरुवात आहे? एकीकडे महाप्रबोधन यात्रा, एकीकडे शिवसंवाद यात्रा, नुकताच पार पडलेला शिवगर्जना सप्ताह आणि त्यानंतर सन्मान्य पक्षप्रमुखांच्या विभागवार होणाऱ्या सभा, या सगळ्यांचं नेमकं कारण काय? निवडणुका लागलेल्या नाही तरी या सभा होत आहेत. त्याचं कारण असं आहे की निवडणुकात प्रचार सभा घेणारे लोक मतांसाठी सभा घेतात. आम्ही इथे मतांसाठी सध्या सभा घेत नाही आहोत, आम्ही मराठी माणसाच्या हितासाठी सभा घेत आहोत. आणि मराठी माणसाच्या हितासाठी सभा म्हणजे काय? तर मराठी माणसाचं हित जे सरकारने जोपासलं पाहिजे, जे सरकारने बघितलं पाहिजे, ज्या बद्दल आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहेत. पण अडचण अशी आहे की एकनाथ भाऊ आणि त्यांच्या सोबत गेलेले आमचे 40 इतर वांड भाऊ जे स्वतःला सातत्याने सांगत आहेत की आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी गेलेलो आहोत, त्यांचा गेल्या काही महिन्यात महाराष्ट्राशी असणारा सगळा संवादच तुटत चाललेला आहे. आणि महाराष्ट्राशी संवाद करण्याच्या ऐवजी मंत्रिमंडळ विस्तारासाठी त्यांचा सातत्याने दिल्लीश्वरांशी संवाद चालू आहे. दिल्लीश्वराशी संवाद करणाऱ्या या लोकांनी महाराष्ट्राशी संवाद करणे थांबवले, महाराष्ट्राच्या हितावर बोलणे थांबवले, महाराष्ट्राच्या प्रश्नावर बोलणे थांबवले. परंतु जर शिवसेना कायम 80% समाजकारण आणि 20% राजकारण करण्यासाठी कटिबद्ध असेल तर महाराष्ट्राच्या हितासाठी हे संबोधन करणे गरजेचे आहे. आणि ते का गरजेचे आहे त्याचे अजून एक कारण सांगितले पाहिजे. तब्बल 4 दिवसांपासून महाराष्ट्राचे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू असताना कायम मला असं सातत्याने माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला असं वाटतं की अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमच्यासाठी नवीन काय आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी काय आहे, महाराष्ट्राच्या कामगारांसाठी काय आहे, कष्टकऱ्यांसाठी काय आहे, असंघटित क्षेत्रातल्या कामगारांसाठी काय आहे, महिलांच्यासाठी काय आहे, चाकरमान्यांच्यासाठी काय आहे, छोटा मोठा उद्योग व्यवसाय करणाऱ्या लोकांच्यासाठी काय आहे. 4 दिवसापासून आम्ही वाट बघतोय की महाराष्ट्रातल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात एकदा तरी सत्ताधारी याच्यावर बोलतील. पण अडचण अशी आहे की सत्ताधारी मात्र यावर चकार शब्दाने बोलायला तयार नाहीत. याच्या उलट बोलायलाच काही नसल्यामुळे हक्कभंग प्रस्ताव वगैरे मोठे मोठे शब्द घेऊन उभे राहत आहेत. राजे हो, तुम्ही सगळे जाणकार लोक आहात, ज्ञानी लोक आहात, अत्यंत बुद्धिमान लोक आहात. जरा आपण थोडेसे शांत डोक्याने विचार करूया. कलम 104 नुसार खासदारांवर हक्कभंग प्रस्ताव दाखल होतो, तर कलम 194 नुसार आमदारांवर हक्कभंग प्रस्ताव दाखल होतो. हक्कभंग प्रस्ताव यासाठी की कुठल्याही प्रतिनिधीने वेडीवाकडी विधानं करू नयेत आणि त्यामुळे इतर आमदारांवर, इतर लोकप्रतिनिधींवर काम करताना अडथळा येऊ नये. पण असे असतानाही आता ज्यांना हक्कभंग प्रस्ताव करावा असं सुचत आहे, ज्यांना असं वाटतंय की हा हक्कभंग प्रस्ताव आम्ही सन्मान्य संजय राऊत साहेबांवरती आणला पाहिजे, आपण साधा विचार करा. सन्मान्य संजय राऊत साहेब म्हणाले की तिथे काही चोर बसलेले आहेत, तिथे काही चोर बसलेले आहेत असं जेव्हा ते म्हणतात, तेव्हा त्या विधिमंडळामध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, राष्ट्रवादीचे आमदार आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत. यापैकी कुणालाही राग येत नाही. राग कुणाला येतो तर तो आशीष शेलारांना येतो. अब हम इतना ही बोल रहे हैं कि अरे भाई चोर की दाढ़ी में तिनका है. अगर हम बोल रहे हैं कि चोर की दाढ़ी में तिनका है तो जो चोर होगा वो अपनी दाढ़ी टटोलेगा. आशीष शेलार अपनी दाढ़ी क्यों टटोल रहे हैं? चोर म्हटल्यावर आशीष शेलारांना राग का येतो हा खरा चर्चेचा विषय असला पाहिजे. पण त्यातही विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे की जे देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आम्हाला चोर म्हटलेलं आवडलेलं नाही, त्याच आशिष शेलारांना आणि त्याच देवेंद्र फडणवीसांना एका दुसऱ्या गोष्टीचा विसर पडतोय की त्यांच्याच पक्षाचे आमदार असणारे
मंगल प्रभात लोढा असतील, प्रसाद लाड असतील, चंद्रकांत पाटील असतील, ही सगळीच्या सगळी मंडळी जी सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बरळत होती, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल बेताल वक्तव्य करत होती, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंच्या बद्दल वक्तव्य करत होती, त्या सगळ्यांच्या बद्दल देवेंद्र फडणवीसांनी एकावरही हक्कभंग सोडा, पण महापुरुषांबद्दल विधानं होत आहेत म्हणून तरी किमान निंदाव्यंजक ठराव मांडणे आवश्यक होते, पण देवेंद्र फडणवीसांनी असा निंदाव्यंजक ठराव मांडला नाही. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे दुटप्पी भूमिका घेतात, देवेंद्र फडणवीस आपल्या आमदारांना वाचवतात, परंतु जाणीवपूर्वक हक्कभंगाचा मुद्दा पुढे आणतात, त्याने काहीच होत नाही. मग ते दुसरा मुद्दा काढतात, ते म्हणतात की संदीप देशपांडेवर हल्ला झाला. आता तुम्ही विचार करा राजे हो, कसब्याच्या निवडणुकीचा मेसेज जेव्हा देशभर जातो, आधीच्या 5 विधान परिषदांच्या जागांमध्ये देवेंद्र फडणवीसांचा पराभव होतो, कसब्यांमधला त्यांचा पराभव नामुष्की करणारा असतो, सगळ्या माध्यमांमध्ये धंगेकरची चर्चा होते. या चर्चेने अस्वस्थ झालेली भाजपा, तिच्या मदतीला कायमच इंजिनवाले लोक येतात, पोस्टमन लोक येतात, आणि त्यामुळे जर हल्ला झालाय म्हटलं की धंगेकरवरची चर्चा, देवेंद्र फडणवीसांच्या पराभवाच्या नामुष्कीची चर्चा डायव्हर्ट होऊन चर्चा हल्ल्याच्या दिशेने वळते. काय पद्धतीचं घाणेरडं राजकारण इथे करतात. तरी आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही. महाराष्ट्राच्या हिताचा विचार करणारे लोक, महाराष्ट्राच्या प्रश्नांवरती बोलणारे लोक, महाराष्ट्राबद्दल काहीतरी बोलतील असं वाटत होतं, पण काल एकनाथ शिंदे साहेबांनी अभिभाषण केले. तब्बल 1 तास 13 मिनिटाचे अभिभाषण अर्थसंकल्पीय अधिवेशनात ते बोलत होते, आणि त्यावेळेला त्यांनी काही मुद्दे मांडले. ते मुद्दे मांडताना असं सांगत होते की आम्ही आता काहीतरी मोठी गोष्ट करत आहोत, आम्ही बाळासाहेबांचा दवाखाना उभा केलेला आहे, ही आमची योजना आहे. एकनाथ भाऊंना आणि त्यांच्या खबऱ्यांना हे माहिती असले पाहिजे की बाळासाहेबांचा दवाखाना ही संकल्पना तब्बल 4 वर्ष आधीपासून अस्तित्वात आहे. पुण्यातल्या खजिना विहिरी जवळचा पहिला बाळासाहेबांचा दवाखाना, 1 रुपयातली ओपीडी ही पहिल्यांदा पुण्यामध्ये सुरू झाली. आणि तरी एकनाथ भाऊंना वाटतं की ते सांगतायत तेच खरं. मी फक्त 2 मुद्दे घेणार आहोत साहेब आणि थांबणार. तेच एकनाथ भाऊ पुन्हा एकदा सांगत आहेत की होय, मी तमक्याला महाराष्ट्रद्रोही म्हणेल, मी तमक्याला महाराष्ट्रद्रोही म्हणेल, कारण मला महाराष्ट्राची अस्मिता जपायची कळतीये. माध्यमांच्या समोर हे ठामपणे मांडले पाहिजे की जर एकनाथ भाऊंना खरंच महाराष्ट्राची चिंता असेल आणि महाराष्ट्रद्रोह्यांना त्यांना प्रश्न विचारायचे असतील, तर कोरोनाच्या काळामध्ये सीएम केअर फंडला पैसे देण्याच्या ऐवजी ज्या सगळ्या भाजपच्या आमदारांनी पीएम केअर फंडाला पैसे जमा केले, हा पीएम केअर फंड कुठं आहे? माहिती अधिकारामध्ये माहिती घेऊन जेव्हा आम्ही पीएम केअर फंड बद्दल माहिती मागवतो, तेव्हा माहिती अशी कळते की पीएम केअर फंड हा तर खाजगी आहे. मग खाजगी फंडामध्ये देवेंद्र फडणवीसांसकट सगळ्यांनी पैसे कसे काय दिले, आणि हे पैसे ज्या खात्यामध्ये गेलेत ते खातं जर खाजगी असेल तर ऑपरेट कोण करतं? खातं ऑपरेट करणाऱ्या लोकांच्या बद्दल किरीट भाऊ आणि एकनाथ भाऊंच्या मनात काहीच प्रश्न येत नाहीत का? आमचं किरीट भाऊंना स्पष्ट म्हणणं आहे, किरीट भाऊ फार घोटाळे शोधून काढतात. डम्पिंग ग्राउंडवर जसा एखादा माणूस प्लास्टिक बॉटल शोधत फिरतो ना, डम्पिंग ग्राउंडवर प्लास्टिक बॉटल शोधत फिरतो, तसे किरीट भाऊ घोटाळे शोधत फिरतात. किरीट भाऊ, अशा छोट्या छोट्या प्लास्टिकच्या बॉटल शोधणे बंद करा, आणि खरंच महाराष्ट्राबद्दल तुमच्या मनात आस्था असेल, अस्मिता असेल, तर किरीट भाऊ तीन आम्ही तुम्हाला फक्त डम्पिंग ग्राउंडवरच्या प्लास्टिक बॉटल नाही, अख्खे डम्पिंग ग्राउंड दाखवतो. किरीट भाऊ तेवढं डम्पिंग उचला. त्याच्यातलं पहिलं डम्पिंग किरीट भाऊ, जे मी शिवतीर्थावर म्हटलं होतं वारंवार सांगते
की जो पक्ष नोंदणीकृत नव्हता त्या पक्षासाठी बीकेसीच्या मेळाव्यात करोडो रुपये खर्च कोणत्या खात्यातून झाला, किरीट भाऊंनी बोललं पाहिजे. किरीट भाऊ कोकणापर्यंत येणं बंद करा. त्याच्या आधी सर्वोच्च न्यायालयाच्या नॉर्म्स मध्ये न बसताही 300% अधिक अनाधिकृत बांधकाम करणाऱ्या नारायण राणेच्या बांधकामावर तुम्ही का बोलत नाहीत याचं उत्तर द्या. किरीट भाऊ, मी वरळीतही प्रश्न विचारलाय पुन्हा एकदा, कारण तुमचा गजनी होतोय पुन्हा पुन्हा. त्यामुळे किरीट भाऊंना पुन्हा एकदा लक्षात आणून दिले पाहिजे की फेब्रुवारी 2022 मध्ये फ्रामजी पेटी ट्रस्टची जागा इल्लीगल पद्धतीने डिरिझर्व झाली, ज्याच्यात 1000 कोटीची जागा कवडी मोल भावाने एकनाथ शिंदे नगर विकास मंत्री असताना त्यांनी ती खाजगी विकासकाला विकली. आरोप मी केलेला नाही किरीट भाऊ, आरोप तुमच्याच आमदाराने आशिष शेलारने केला. नुसता आरोप केला नाही, जनहित याचिका दाखल केली. त्याच आशिष शेलारांना ज्यांनी फेब्रुवारी मध्ये जनहित याचिका दाखल केली, ते आशिष शेलार जून मध्ये सत्तांतर झाल्यावर गप्प का बसलेत? शेलार आणि शिंदे मध्ये कोणती मांडवली झाली, कोणती तोडी झाली, हे आता किरीट भाऊंनी शोधलं पाहिजे. आणि चौथी गोष्ट, दावोस मध्ये जाऊन आम्ही फार करार केले, आम्ही करोडो रुपयाचे करार केले, असं जेव्हा एकनाथ भाऊ म्हणतात तेव्हा एकनाथ भाऊंच्या लक्षात आणून दिले पाहिजे. त्यांचे प्रवक्ते केसरकर असं सांगताहेत की तिकडे 20-20 तास ते काम करत होते, ते रात्रभर झोपतच नव्हते. दादा हो, तुम्ही विचार करा, एकनाथ भाऊ जागेही राहत असतील. नाही दादा, इकडे काहीच नाही, मी 5 मिनिटं घेणार आहे नार्वेकर सर. दावोस मध्ये 20-20 तास जागे राहत होते एकनाथ भाऊ. मला कळत नाहीये, दावोसचं कार्यालय जर 5 ते 6 वाजता सायंकाळी बंद होत असेल तर 6च्या नंतर रात्री 2 पर्यंत एकनाथ भाऊ कुठं बसून काम करत होते? जर सगळी कार्यालय बंद झाली होती तर एकनाथ भाऊ काम कुणासाठी करत होते? आणि तिकडे जाऊन जर सांगत असाल की महाराष्ट्रासाठी आम्ही एवढी गुंतवणूक आणतोय, तर एकनाथ भाऊंनी याची उत्तरं दिली पाहिजेत की दावोस मध्ये करार केलेल्या ज्या 3ही कंपन्या आहेत, दराडे, लटपटे, अशा मराठी आडनाव असणाऱ्या औरंगाबादच्या कंपन्या, संभाजीनगरच्या कंपन्या कशा आहेत? ज्या कंपन्यांचं स्वतःचं भांडवल 20 कोटी नाही, अशा कंपन्यांना 40,000 कोटीचा प्रकल्प एकनाथ भाऊ कुठल्या आधारावर देतात? म्हणजे एकनाथ भाऊ हिंडेनबर्गच्या भाषेत सांगायचं झालं तर नवा अदानी आणि नवा अंबानी जन्माला घालतात का? आणि यावर किरीट भाऊ इकडे तिकडे डम्पिंग ग्राउंड मध्ये बॉटल शोधण्यापेक्षा, किरीट भाऊ हा डम्पिंग ग्राउंडचा पसारा जरा उकरून काढा, यावर जरा बोला. यावर तुम्ही बोलणं जास्त गरजेचं आहे. माझ्याकडे बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत, परंतु तुर्तास एक बाब नक्की सांगितली पाहिजे की दादा हो, हे जे सगळे जे कॅमेरेवाले थांबलेले आहेत ना, जे कुठली सभा सुरू होण्याच्या आधी लगेच लोकांमध्ये जाऊन असे बूम पुढे घेऊन विचारतात, कुठून आलात, कुणासाठी आलात, त्यांनी या सभेत नक्की विचारावं बूम घेऊन की समोर बसलेली जी ऑडियन्स आहे ती छत्तीसगड मधून आली आहे का, ती झारखंड मधून आली आहे का, ती कशासाठी आली आहे त्यांना माहिती आहे का? कारण येते पाहिजे जातीचे इरा गबाळ्याचे काम नव्हे. सन्माननीय उद्धव साहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र किती ठामपणे उभा आहे त्याचं द्योतक ही जमलेली गर्दी आहे. एकनाथ भाऊंना शेवटची गोष्ट सांगितली पाहिजे. ते असं म्हणाले की कधीतरी आता त्यांनी ऑफलाईन यावे, सारखे सारखे ऑनलाईन काय? एकनाथ भाऊ, कसब्याच्या निवडणुकीत पक्षप्रमुख ऑनलाईन 2 मिनिटाचा संदेश दिला होता तरी विजय झाला आहे. आता ते विभागवार सभा घेणार आहेत, तेव्हा तुमच्या 40 लोकांची डिपॉझिट कशी वाचवायची याची तयारी तुम्ही ठेवा. दादा हो, आपण सगळेच जण माझ्यासारखे सन्मान्य पक्षप्रमुखांना ऐकायला उत्सुक आहात.
थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सुषमाताई. आपण ज्यांच्या भाषणाची आतुरतेने वाट पाहत आहात, केवळ आपणच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश या सभेकडे आपले लक्ष ठेवून राहिलेलं आहे. ते उद्धवजी ठाकरे साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून त्यांचं स्वागत करत असताना मला खूप आनंद होतोय. शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद. उद्धवजी ठाकरे जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अरे उद्धवजी ठाकरे आप आगे बढ़ो. जिंदाबाद, जिंदाबाद. मी माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्याची विनंती मी माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांना करतोय. माननीय शिवसेना नेते छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जय भवानी, जय शिवाजी. उद्धवजी ठाकरे आप आगे बढ़ो. माननीय परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस शिवसेना नेते सुभाष देसाई साहेबांना पुष्पहार अर्पण करण्याची विनंती करतोय. बाबासाहेब आंबेडकर यांचा. माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी माननीय चंद्रकांत खैरे साहेबांना विनंती करतोय. आणि स्वर्गीय महासाहेबांच्या प्रतिमेसही पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. उद्धव साहेबांचं तर आगमन झालेलं आहे, त्यांचे विचार तर ऐकायचेच आहेत, पण तत्पूर्वी मी माजी मंत्री आणि माजी खासदार अनंत गीते साहेबांना 1-2 मिनिटात आपले विचार व्यक्त करण्यासाठी विनंती करतो. शिवगर्जना यात्रेचा या विराट जाहीर सभेनं शुभारंभ होत असताना व्यासपीठावर उपस्थित शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना नेते सन्माननीय सुभाष देसाई, शिवसेना नेते सन्माननीय अरविंद सावंत, शिवसेना नेते सन्माननीय चंद्रकांत खैरे, शिवसेना नेते सन्माननीय भास्करराव जाधव, शिवसेना उपनेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे सर्व सन्माननीय उपनेते, सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या शिवगर्जना विराट सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातांनो, या गोळीबार मैदानावर अशीच विराट सभा 2014च्या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या गोळीबार मैदानावर मी आयोजित केली होती आणि त्या 2014च्या लोकसभेच्या प्रचाराला आपले पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे
या गोळीबार मैदानावर उपस्थित होते. त्यानंतर कुठल्याही राजकीय पक्षानं या गोळीबार मैदानावर जाहीर सभा घेतलेली नाही. त्यानंतर आज पहिली विराट जाहीर सभा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच या मैदानावर होते. मैदान तुडुंब भरलेलं आहे. हे गोळीबार मैदान तुडुंब भरलेलं आहे. रस्ते दोन्ही बाजूने तुडुंब भरलेले आहेत. रस्ता भरण्यापर्यंत जाम झालेला आहे. आणि त्यामुळे या गोळीबार मैदानाच्या इतिहासातील किंबहुना रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात विराट सभा आज या गोळीबार मैदानावर या ठिकाणी संपन्न होते. साहेब, ही सभा पाहिल्यानंतर माझ्या मनामध्ये या सभेचं दर्शन घेतल्यानंतर जे माझ्या मनात आले ते मी 2 मिनिटं मांडणार आहे. कारण ही सभा संजय कदम याच्या पक्षप्रवेशाकरता आहेच. ही सभा संजय कदम याच्या पक्षप्रवेशाकरता आहेच, परंतु ही सभा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आहे. आणि म्हणून आपण सर्व लाखोच्या संख्येनं उद्धव साहेबांना ऐकण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहात. आणि म्हणून अधिक वेळ घेणार नाही, परंतु ही सभा पाहिली आणि मला त्या महाभारतातील कुरुक्षेत्रावर झालेल्या कौरव पांडवांच्या युद्धाची आठवण आली. जे कौरव पांडवांचं युद्ध झालं महाभारतामध्ये कुरुक्षेत्रावर, ते जगातलं पहिलं महायुद्ध होतं. आणि हे महायुद्ध कशाकरता झालं होतं? असत्याविरुद्ध सत्याची लढाई होती. अधर्माच्या विरुद्ध धर्माची लढाई होती. आज हे सगळं चित्र पाहिलं आणि ते कुरुक्षेत्र माझ्या नजरेसमोर आलं. आज ही विराट सभा, ही सभा सुद्धा एका नव्या लढ्याचं पर्व होणार आहे. एक नवीन लढाई सुरू होणार आहे. उद्धव साहेब, एक नवीन लढाई सुरू होणार आहे. एक नवीन युद्ध सुरू होणार आहे. आज केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर साऱ्या देशामध्ये आज हे चित्र आहे की कदाचित हा आपला देश हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करतो की काय, असं चित्र आज संपूर्ण देशात आहे. आणि म्हणून ज्या वेळेला हा देश हुकुमशाहीच्या देशानं चाललाय की काय असं वाटायला लागलंय, त्या वेळेला या गोळीबार मैदानावर लोकशाही वाचवण्याचं पहिलं रणशिंग उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या समोर इथं फुंकणार आहेत. आणि म्हणून मला इतर काही सांगायचं नाहीये, इतर काही बोलायची गरज नाही. फक्त एक उल्लेख करणार आहे, कारण जे मातोश्रीवर मी उद्धव साहेबांना बोललोय, जे मातोश्रीवर मी उद्धव साहेबांना सांगितलंय, ते मला या विराट सभेसमोर सांगायचंय. मी सांगणार आहे, तुमच्या विश्वासानं सांगणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत या दापोली मतदारसंघातून
या योगेश कदमचा आम्ही असा पराभव करू पुढचं वाक्य ऐका आम्ही असा पराभव करू की रामदास कदम आणि त्याचे कुटुंबीय पुन्हा निवडणूक लढवण्याची हिंमत करू शकणार नाहीत करायचं की नाही करणार की नाही हा बस एवढंच मला सांगायचं होतं बाकी काय सांगायचं नव्हतं आणि आता साहेब एक शपथ देतो आपण परवानगी देणार असाल तर एक शपथ देतोय नाही मी देतोय उत्स्फूर्त शपथ देतोय नाशिक पासून सुरू केले नाशिक पासून सुरुवात केली आहे मला वाटतं ही शपथ अख्ख्या महाराष्ट्रानं घेतली पाहिजे अशी ही शपथ आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतोय मुठी आवळून सगळ्यांनी बांधावर मैदानामध्ये रस्त्यावर कुंपणावर रस्त्यावर आहेत सगळ्यांनी हात मुठी आवळून दोन्ही हात वर करून मुठी आवळून शपथ घ्यायची आहे हिंदू हृदय सम्राट पुन्हा जोरदार हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आज आम्ही कोकणवासीय शपथ घेत आहोत शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणानं आम्ही आजन्म राहू पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे जो आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन करू ज्या मातोश्रीनं या 40 लांडग्यांना आणि 13 कोल्ह्यांना राजकीय जन्म दिला त्या 40 लांडग्यांना आणि 13 कोल्ह्यांना आगामी निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या मातीत कायमचे गाडून टाकू जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद गीते साहेब आणि यानंतर आजच्या सभेचं एक महत्त्वाचं प्रयोजन आहे या विभागातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व सन्माननीय संजय कदम हे पुनश्च एकदा आपल्या भगव्याच्या परिवारामध्ये मातोश्रीच्या परिवारामध्ये सामील होत आहेत आणि संजय कदम आपलं स्वागत करत असताना मी उद्धव साहेबांना विनंती करेन की संजय कदम यांचं शिवबंधन बांधून त्यांचं शिवसेनेच्या परिवारामध्ये स्वागत करावं त्याचबरोबर राजेंद्र आंबरे जिल्हा परिषद सदस्य विश्वास काका कदम माजी सभापती नफिजाताई पारकर जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र आरेकर तालुका अध्यक्ष विजय मोहिते अजय माने आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान धन्यवाद आणि यानंतर व्यासपीठावर शिवसेनेचे सर्वात प्रतिष्ठित मंडळी बसलेले आहेत मी यानंतर संजय कदम साहेब आपल्याला विनंती करतोय की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत सर्वांनी बाजूला यायचं आहे सर्वांनी जाऊन येऊन बसायचं आहे संजयराव मी आपल्याला विनंती करतोय की आपण आपले विचार व्यक्त करावेत संजयराव मी आपल्याला विनंती करतोय
की आपण आपले विचार व्यक्त करावेत. बाकीच्यांना सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपापल्या जागेवर जाऊन बसायचं आहे. सर्वांना विनंती आहे की संजयराव आपण आपले विचार या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करावेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर. क्षत्रिय कुलावंत छत्रपती युगपुर छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मासाहेब या व्यासपीठावर उपस्थित असलेले आज आम्ही या ठिकाणी कोकणवासीय धन्य समजतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पक्षप्रवेशाला पक्षाचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आपल्या ह्या खेडमध्ये स्वतः या ठिकाणी सहकुटुंब रश्मिताई वहिनींच्या सोबत या ठिकाणी सहकुटुंबामध्ये आल्याबद्दल मी संपूर्ण कोकणवासीच्या वतीनं माझ्या ह्या दापोली खेड मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्यांच्यासोबत असलेले व्यासपीठावर उपस्थित सगळेच सन्माननीय नेते उपस्थित या ठिकाणी सर्व माझे सहकारी उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेले कित्येक दिवस कोकणातलं हे राजकारण फार काही गद्दार लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं, जसं का आम्हीच शिवसेनेचे आणि आम्ही जसं का शिवसेना म्हणजे आम्हीच, अशा पद्धतीनं या संपूर्ण राज्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण केला होता. परंतु मी कोकणवासियांनी, आमच्या सगळ्या जिल्हावासियांना किंवा माझ्या मतदारसंघातला मी धन्यवाद देईन की सगळ्या लोक आज माझ्या कार्यकर्त्यांनी आणि माझ्या मतदारांनी दाखवून दिलंय की कितीही काही झालं तरी ह्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी आम्ही सगळे बांधील आहोत, हे आज आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी दाखवून दिल्याबद्दल मी तुमचं सगळं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. विशेषतः साहेब 1987 साली शिवसेनेच्या भगव्या सप्त्यामध्ये त्यावेळेस शिवसेना पक्षाची बांधणी होती आणि त्या काळामध्ये आम्ही नुकतेच शालेय जीवनातून त्याच्यामध्ये शिकत असताना मी खेडमध्ये शिवसेनेचा, माझं मतदार यादीत नाव नसताना मी विभाग प्रमुख होतो. मला शिवसेनेने माझं मतदार यादीत नाव नसताना मला माझ्या विभागाची जबाबदारी दिली. त्यानंतर मी पहिला जिल्ह्यातला सरपंच 1989ला मी शिवसेनेचा पहिला सरपंच, हा जिल्ह्यातला मी पहिला सरपंच त्याच्यामध्ये झालो. नंतर 90ला विधानसभा झाल्या. शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण या ठिकाणी कोकणाला, संपूर्ण महाराष्ट्रात साथ घातली. तेव्हा महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होत असताना उमेदवारी कुणाला द्यायची आणि त्याच्यामुळे खेड मतदारसंघामध्ये काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली, दापोली मतदारसंघामध्ये काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली, चिपळूणमध्ये झाली, रत्नागिरीमध्ये झाली, संगमेश्वरमध्ये झाली. त्या बंडखोरीमध्ये बऱ्याच आपल्या लोकांना त्यांचे दोन भाग झाले असताना शिवसेनेचा त्याच्यामध्ये फायदा झाला. आणि मग त्या काळामध्ये आम्ही 1990ला ह्याच मैदानावरती शिवसेना प्रमुखांचं भाषण आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी ऐकत होतो. ते एक लाट होती आणि त्या लाटेमध्ये सुद्धा माझ्यासारखा कार्यकर्ता खेळला काय मोजून आमच्याकडे जी कार्यकर्ते होते त्या काळामध्ये माझ्याबरोबर विभाग असणारे संजय जाधव, आज त्यांचं निधन झालेलं आहे. गुंड्याचे अशोक आमरे त्यावेळेस माझ्याबरोबर होते, तेही आज आमच्या हयात नाहीत. देवेंद्र मोरे, प्रकाश मोरे हे कार्यकर्ते माझे त्यावेळेचे तिथे आहेत. राजेंद्र रेड्डीज असेल, आज आमच्यामध्ये नाही. आम्ही सगळ्यांनी जीवाचं रान करून फार इथं आमच्याकडे त्या ठिकाणी दहशत होती. ती दहशत सुद्धा असताना सुद्धा आम्ही सगळ्यांनी जीवाची बाजी मारून या ठिकाणी 90ला आमदार निवडून आणलं. आणि 90ला आम्ही आमदार निवडून आणल्यानंतर गेले 20-25 वर्ष ज्या माणसाला आम्ही सातत्याने निवडून दिलं त्यापैकी जवळजवळ 90% लोक आज त्याच्या विरोधात आहेत. सातत्याने कोण भेटला की त्याच्या विरोधात बोलायचं, त्याच्या कुटुंबावरती त्याच्यामध्ये बोलत राहायचं. असे अनेक लोक त्याच्यामध्ये त्यानं सातत्याने वाईट बोलणारा माणूस, म्हणजे जसं आपण
काही लोक त्याच्यामध्ये फेकू म्हटल्यानंतर मोदींचं नाव येत आहे. तसं शिवेरडा आणि कुणाचं वाईट करायचं म्हटलं तर एकच नाव आहे आमच्याकडे शिवेरडा, म्हणजे तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज ते नाव घ्यायचं नाही असं मला बऱ्याच लोकांनी सांगितलं. घेऊ काय? आता भास्करराव म्हटलं घे, आता भास्करराव म्हटलं घे म्हटलं तर आता थोडंसं घेतोच. आणि म्हणून या तालुक्यामध्ये अति सभा होणार, उद्धवजी येणार, म्हणून इथे नतद्रष्ट नेते रामदास कदम गेले 4-5 दिवस सातत्यानं प्रत्येकाला कार्यकर्ता सांगतात, अरे जाऊ नको, तुझं काम अडवेल, तुझ्या कामाची चौकशी करेन, तुझ्या बांधकामाची चौकशी करेन, असं दहशत निर्माण करून गेले 4-5 दिवस हे कार्यक्रम जात असताना इकडून तिकडून सातत्यानं फेरा मारतो. ज्या रामदास कदमचा पीए त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ केल्यानंतर त्याच्या आपल्याबरोबर आला म्हणून त्याच्या बॅनरवरती तोंडाला काळं फासलं गेलं, आमचे बॅनर त्याच्यामध्ये फाडले गेले. आणि एवढं काय ते केल्यानंतर आम्ही शिवसैनिक म्हणून आम्ही गेले कित्येक वर्ष ह्याच्यासोबत राहून ज्या काय कोर्ट केसेस घेतल्या ते साहेब आम्ही सगळे घेतले. गीते साहेबांना सगळं माहिती आहे. रामदास कदम एवढा भित्रा माणूस या जगात दुसरा कोण नाही. कारण त्याच्या कुटुंबावरती त्याच्यावरती एक पण केस नाही, फक्त त्याची मिजाज काय चालायची, आम्ही त्याचं काम करायचो, त्याला आमदार म्हणून निवडून आणायचो. आणि तो शिवाजी पार्कला आपल्याला कोण नेता नसायचा, आपण त्याला संधी द्यायचा आणि तो रामदास कदम भाषण करायचं. काय भाषण करायचं? नारायण राणे बाडगाय, नारायण राणे कोटगाय, तो कोंबडी चोर आहे. आता तुला रे काय सांग बोलायचं? शेम ना. मग रामदास कदमाला बोलायला काय? आणि म्हणून हा माणूस कधी कुणाचा झालेला नाही. याच्यामध्ये आम्ही सातत्याने बघतोय. आज त्याच्यामध्ये पक्षप्रवेश करत असताना माझा झाला, पण मी त्याच्यामध्ये तुम्हाला साहेब विनंती करतो की या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये पक्षप्रवेश करत असताना ज्या जामग्यामध्ये रामदास कदम राहतो त्या जामग्यातले माजी सरपंच सगळे कार्यकर्ते आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश करतात. मी आज सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, उद्याची पंचायत समिती इथे शिवसेनेचाच सभापती बसणार आहे. खेड नगरपालिकेमध्ये शिवसेनेचाच नगराध्यक्ष बसणार आहे आणि अखंड रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेचाच जिल्हा परिषद अध्यक्ष बसणार. का भास्करजी? 100% आमचं चॅलेंज आहे त्याला. आणि मी तेही सांगतो, खेड तालुक्यामध्ये अर्ध्या तालुक्यामध्ये भास्करांचा मतदारसंघ आहे, अर्ध्या तालुक्यामध्ये मी आहे. दोघा बाजू असं झोडपून काढू की खेडमध्ये 7च्या 7 जिल्हा परिषद शिवसेना पक्षांच्या असतील, उद्धव साहेबांच्या असतील. साहेब या ठिकाणी पहिलं महाराष्ट्रातलं उदाहरण आहे. पक्ष फुटीनंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला, ह्या कोण त्याला नेता नव्हता, तर रामदास कदम दळभद्री नेता दिला. आणि मग ह्या नेत्यानं त्याला मीच म्हणजे काय, जसं काय मीच हे सगळं फुटीचं राजकारण केलंय, मी म्हणेन तोच मुख्यमंत्री, मीच असं काय सगळं केलंय. आणि म्हणून त्याचा तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख आमचा विजयराव जाधव कुठे गेला? हा विजयराव जाधव त्याचा तालुका प्रमुख होता. या राज्यामध्ये विजयराव जरा उभे राहा, जरा तुम्ही बुटके दिसत नाही, त्याच्या एवढीच उंची आहे तुमची. आणि मग विजयराव जाधव हे तालुका प्रमुख म्हणून त्या शिंदे गटात होते. जेव्हा पक्षाचं शिवसेनेचं चिन्ह काढलं गेलं, पक्ष सुद्धा त्या ठिकाणी गायब केला गेला. आमचे कार्यकर्ते साहेब झोपले नाहीत. आणि मग या कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये फार मनामध्ये चीड आल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचा तालुका अध्यक्ष आम्ही त्याला रामदास कदमाला समजलं पण नाही. सकाळी उठून उद्धवजींच्या घरामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये भास्करराव आणि गीते साहेबांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झाला. त्याचबरोबर पंचायत समितीचा राज्यातला पहिला सदस्य गणेश मोरे आमचा, त्यालाही समजलं आता ह्याच्याकडे काय राहिलं नाही रामभाऊकडं. आणि मग ते जामग्याच्या पंचायत समिती सदस्य भास्करराव, त्या जामगा गणातला पंचायत समिती सदस्य तो त्या सुद्धा या ठिकाणी उद्धव साहेबांच्या गटामध्ये आला. आता तर सगळ्या या ठिकाणी पुढचा ते निवडणूक आहेत. परत काय त्याच्यामध्ये बोलायचं साहेब, रामदास कदम हे आमच्या मनामध्ये नाही, इथं काय लोकांना सांगत असेल, आम्हाला बघून एवढा पळतोय, एवढा भित्रा रामदास कदम, आम्ही जेव्हा पुढची सभा आहे तरी सांगू. आणि म्हणून हे सगळ्या शिवसैनिकांना सगळ्यांना माहिती आहे. खेडमध्ये सातत्यानं कुणाच्या ह्याची चौकशी कर, त्याची चौकशी कर. कुणबी समाजातला आमचा पाष्टे कॉन्ट्रॅक्टर, त्याला दंड लावला, त्याला 19 लाख रुपये दंड लावला. कुणबी समाजाचा आमचा आत्माराम बोड शेतकरी, त्याची 70-71 गुंठे त्याच्यामध्ये जागा हडप केली. हे सगळं असं करत असताना शिवसेना प्रमुखांच्या चारित्र्यावरती बोलण्याची या रामदास कदमाची मदत झाली. आणि म्हणून सगळी लोक चिडून आलेले आहेत. शिवसेना प्रमुख हे कुटुंब आहे आपलं, त्यांच्या जीवनावरती कोण बोलत असेल तर कोण सहन करणार नाही. आणि म्हणून राहता राहिला तर मी या ठिकाणी आजचा पक्षप्रवेश केला. मला बऱ्याच पत्रकारांनी विचारलं
की संजयराव तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होतात, तुमच्या त्या ठिकाणी राष्ट्रवादी तुम्हाला आमदारकी दिली होती. होय, दिली होती. मी आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करणार, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरसेवक असंख्य निवडून आणले. आणि मी जेव्हा पक्ष सोडत असताना, जेव्हा पक्षाच्या अशा कठीण काळामध्ये जेव्हा असले हरामखोर माणसं जेव्हा पक्ष आणि शिवसेना प्रमुख बोलत असतील, तर मी सुद्धा शिवसेनेचा मूळचा शिवसैनिक आहे. आणि म्हणून माझ्यामध्ये शिवसैनिक जागा झाला. साहेब, मला तुम्ही इथं आलात, माझा पक्ष प्रवेश करून घेतलात, मला कुठलीही अशी अपेक्षा नाही की मी त्याच्यामध्ये आमदार व्हावा, पुढचं का ते व्हावं. कोण त्या ठिकाणी कुठलाही त्याच्यामध्ये तुम्ही नेते सगळे बसा, जो कोण त्याच्यामध्ये आल, हे पार्सल आम्हाला या ठिकाणी सहव्याज त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मुंबईला पाठवून द्यायचंय. हे कोणी उमेदवार त्याला आम्ही त्याच्या मुंबईला, साहेब म्हणा मुंबईला कशाला, गीते साहेबांनी भास्करांनी सांगितलं की त्याच्या घरात कुणीही त्याच्यामध्ये निवडणूक करून द्यायची नाही. कारण साहेब तो कुणाचाच होणार नाही. आमच्या इथे सदानंद कदम आमचे भाऊ आहेत, त्याचे सख्खे भाऊ आहेत. शिवाजी कदम त्याचे सख्खे भाऊ आहेत. आज त्याने त्याच्यामध्ये सख्या भावानं स्वतः त्याच्यामध्ये जामग्यामध्ये पोस्टर लावले. लाज वाटली पाहिजे. रामदास कदम आजपर्यंत दुसऱ्यांची घरं फोडत होता, पण आज स्वतःच्या घरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे त्या ठिकाणी बॅनर लागलेत, त्या ठिकाणी झेंडे लागले. आणि म्हणून आज रामदास कदम ह्याच्यामध्ये काय राहिलेलं नाही. त्यांनी कितीही करू, त्यांनी सांगितले मी उत्तर सभा घेणार आहे. साहेब, उत्तर सभा घेतली होती त्यानं. कधी कुठे घेतली? जेव्हा दापोलीमध्ये भास्कररावनी त्याला उत्तर दिलं. उत्तर सभेमध्ये काय की शिवसेना प्रमुखांनी त्यांच्या कुटुंबावरती बोललं. त्याच्या वेळेस त्याच्या उत्तर सभेचं काय झालं, अखंड महाराष्ट्रातल्या लोकांनी रामदास कदमाला गाढवाचं तोंड लावलं. गाढवाला रामदास कदमाचं तोंड लावलं. हे सगळ्यांनी पाहिले. आणि लोकांनी चपल्याचा मार खाल्ला ह्याच रामदास कदमनी 4 दिवसांनी अखंड महाराष्ट्राची माफी मागितली. साहेब, की मी बोललो आणि चुकलो, मी माफी मागतो. आता तर मी आहे इथं, तेव्हा तोंड तिकडच लावलं होतं, आता तर उलट्या दिशेला करून लागलं. आणि म्हणून इथं बरेचसे विकासाची कामं आहेत, सगळं चांगलं आहे. आम्ही पक्ष म्हणून जे जे काय करायचं मी कार्यकर्ता आहे. माझ्या डोक्यात साहेब अशी कधी मस्ती नाही. म्हणून मला सांगितलं भास्कररावनी की तिकडे बोला, बघतो मी. आपल्याला बरंच या ठिकाणी उद्धवजींना ऐकायचं आहे. इथलं शहरातले सगळेच, पूर्वी इथले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख किशोर कानडे साहेब होते. संपूर्ण राज्यातली पहिली शिवसेना कोकणातली खेडमध्ये झाली. इथं जे चांगले शिवसैनिक होते त्यांची कुटुंब उद्ध्वस्त करायचं काम हे रामदास कदमनी केलं. कधी आज त्याच्यामध्ये सांगतोय रामदास कदम गावागाव जातोय, खेड शहरामध्ये जातोय. आणि भास्करराव त्याच्यामध्ये काय सांगतोय की रामदास कदम सांगतोय शहरामध्ये जाऊन की माझ्या वाईट वेळ आले. लोक त्याला विचारायला लागले, एवढे खोके घेतले, मग तुझ्यावर कशी वाईट वेळ आली, आम्हाला त्यातला एखादा खोका सरकव इकडं, हे लोक सांगायला लागलेत. आणि म्हणून पोरगा त्याच्यामध्ये रामदास कदम सांगतोय संजय कदम जर शिवसेना उद्धव ठाकरेत गेला तर त्याची आत्महत्या होईल. आता हे सगळं बघितल्यानंतर तुझं काय होईल? त्याला म्हणे ये इथं, आज जर रात्री झोप लागली ना तर उद्या तुला आत्महत्या करायला लागेल तिथं. आणि म्हणून इथं आलात मोठ्या संख्येनं. आजचा दिवसभर साहेब आम्ही तुम्ही येणार म्हणून अखंड संपूर्ण खेळामध्ये सकाळी आमची वारकऱ्याची दिंडी निघाली. परब साहेब होते, वायकर साहेब होते, दळवी साहेब होते. सकाळी दिंडी निघाली, दुपारी घोड्यावरती मिरवणूक निघाली, टाळकरी झाले, वारकरी झाले, उंटावरती मिरवणूक निघाली, बैलगाडीची मिरवणूक निघाली. हे सगळं चित्र आज तुम्हाला या ठिकाणी कोकणात पाहायला मिळाले. आणि म्हणून जाताना एकच सांगेन, उद्या आमच्यामध्ये कोकणामध्ये इथं होम आहे साहेब. उद्या फार होळीसाठी सगळेजण लाकडं, गवत वगैरे सगळं पेंडा जमा करून ते होळीवरती होम करतात. आणि म्हणून या नतद्रष्ट रामदास कदमाचा हे सगळे चाकरमणे आमचे सगळे कोकणवासी ते उद्या होमात त्याला गाडल्याशिवाय राहणार नाही. एवढा म्हणजे या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संजयजी. आणि यानंतर पक्षप्रमुख उद्धव साहेबांचं भाषण होण्यापूर्वी मी अशा एका व्यक्तिमत्वाचा सन्मान आज पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब करणार आहेत. खास करून आपला खेड हा सीमेवर लढणाऱ्या सैनिकांचा प्रदेश आणि याच खेडच्या शिवतर गावचे एक सैनिक मधुसूदन सुर्वे यांनी नक्षलवाद्यांशी लढत असताना त्यांना 11 गोळ्या घातल्या गेल्या आणि त्यांनी 37 गोळ्या झाडून नक्षलवाद्यांचा खात्मा केला. नक्षलवाद्यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडत असताना एक त्यांचा पाय त्यांनी सुर्वे यांनी स्वतःचा पाय स्वतः कापून टाकला, पण नक्षलवाद्यांवर मात्र गोळी झाडायला कुठे कमी पडले नाही. आज सुर्वे साहेबांचा सन्मान करत असताना खूप आनंद होतोय. आणि यानंतर माननीय पक्षप्रमुख शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतायत. आणि यानंतर मी माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो
आपण आपले विचार ऐकण्यासाठी आज संपूर्ण कोकण प्रांत नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हा आतुरलेला आहे. आपल्याला विनंती करतोय की आपण आपले विचार व्यक्त करावेत. हॅलो हॅलो हॅलो. माननीय उद्धव साहेब आपल्याला मार्गदर्शन करायला येत आहेत. असाच धमाका करायचा आपल्याला. ते पण पेटेल. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, या अभूतपूर्व अशा दृश्याचं वर्णन काय करायचं. डोळ्यात मावत नाही असं हे आई जगदंबेचं रूप आहे. लहानपणापासून मी शिवसेना प्रमुखांच्या सभा ऐकत पाहत मोठा झालेलो आहे. मला तेही दिवस आठवत आहेत की मी माझ्या मासोबत शिवतीर्थावरती तुमच्यासारखा मातीमध्ये बसलो होतो. आणि तेव्हा मला कळत नव्हतं की बाळासाहेब बोलतायत की हे समोर माझं आई जगदंबेचं रूप आहे. मला काही दिसत नव्हतं, ते आता मला दिसायला लागलं. मी आज खरं म्हणजे तुमच्या सगळ्या देव माणसांचं दर्शन आणि आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. तुम्ही सगळी देव माणसं आहात. दुसरं वर्णन काय करू, कारण ज्यांना आजपर्यंत जे जे शक्य होईल ते दिलं, तुम्ही सगळ्यांनी मोठं केलं, तरी सुद्धा ती खोक्यामध्ये बंद झाली. आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये. माझे हात रिकामे आहेत. मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत आलेला आहात. ह्याच्यासाठी पूर्वजांची पुण्याई असावी लागते. आणि आज मी तुमच्याकडे मागायला आलेलो आहे. तुमचे आशीर्वाद मला पाहिजेत, तुमची साथ सोबत मला पाहिजे. आणि जे भुरटे आहेत, चोर आहेत, गद्दार आहेत, तोतये आहेत, त्यांना मला सांगायचंय की तुम्ही शिवसेना नाव चोरू शकाल असं तुम्हाला वाटत असेल, पण शिवसेना नाही चोरू शकत. धनुष्यबाण करायची तुम्ही चोरला असाल, पण तो चोरलात म्हणजे तुम्हाला पेलवेल असं नाही, अजिबात नाही. मी मागे सुद्धा बोललेले की जिथे रावण उताना पडला शिवधनुष्य घेऊन, ते मिंदे काय उभे राहणार.
हे गावागावात गेलेलं आहे. आणि मला निवडणूक आयुक्तांना खास सांगायचं की तुमच्या डोळ्यामध्ये जर का मोतीबिंदू झाला नसेल तर शिवसेना पाहायला या. काय कोणती शिवसेना ते बघायला या. हा चुना लगाव आयोग आहे. सत्तेचे गुलाम आहेत. वरनं जे काही हुकूम येतात त्याप्रमाणे वागणारे हे त्यांचे गुलाम आहेत. हे निवडणूक आयुक्त म्हणून राहायच्या लायकीचे नाही, ते मी उघडपणाने बोलतोय. याचं कारण असं की ज्या त्यांनी एका तत्वावरती शिवसेना त्यांची असं सांगितलेलं आहे ते तत्वच मुळामध्ये झूट आहे. शिवसेनेची स्थापना निवडणूक आयुक्तांच्या वडिलांनी नाही केलेली, माझ्या वडिलांनी केलेली आहे. निवडणूक आयुक्तांचे वडील कदाचित वरती बसले असतील तिकडे, पण ते तुमचे वडील असतील, माझे वडील नाहीत. जे शिवसेना तोडण्याचा, फोडण्याचा आणि संपवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना मला सांगायचे की तुम्ही नेमकं काय करताय तुमच्या लक्षात येत नाहीये. तुम्ही शिवसेना नाही फोडण्याचा प्रयत्न करत, तुम्ही मराठी माणसाच्या एकजुटीवरती घाव घालताय. तुम्ही हिंदूंच्या एकजुटीवरती घाव घालतात. जे हिंदुत्व उभं करण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी अख्खं आयुष्य वेचलं, ते हिंदुत्व आज उभं राहिल्यानंतर त्याला धुमारे फुटत असताना ज्यांनी तुम्हाला साथ सोबत दिली, अरे कोण तुम्हाला विचारत होतं? गल्लीतलं कुत्रं विचारत नव्हतं भाजपला. आणि तेव्हा जर का शिवसेना प्रमुख यांच्या मागे राहिले नसते उभे तर आज हे कुठे दिसले असते तुम्हाला? पण एवढ्या निष्ठुरपणाने वागतायत, निर्घुणपणाने वागतायत की ज्यांनी सोबत दिली त्यांना पहिलं संपवा. बघा प्रयत्न करून, बघा प्रयत्न करून. आज संजय कदम आणि त्यांच्याबरोबर हजारो लाखो कार्यकर्ते शिवसेनेत आलेले आहेत. होय, मी शिवसेनाच म्हणणार, कारण निवडणूक आयोगाचा फैसला आम्हाला मान्य नाही, अजिबात नाही. निवडणूक आयोग चिन्ह आणि नाव कदाचित देऊ शकत असेल पण पक्ष देऊ शकत नाही. आम्ही देऊ देणार नाही. आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहोत. पण आज संजय कदम शिवसेनेत आलेत, सोबत बरेच जण आलेले आहेत. तुमच्यासारखे खंदे शिवसैनिक तर सोबत आहेतच. मैदानाचं नाव सुद्धा चांगलं आहे, गोळीबार मैदान. पण मला एक शिवसेना प्रमुखांनी शिकवले की उद्धव, ढेकणं चिरडायला तोफेची गरज नसते, ढेकणं नुसती अशीच चिरडायची असतात. यांच्यासाठी गोळीबार करण्याची गरजच नाहीत. ही ढेकणं आपलं रक्त पिऊन फुगलेली आहेत, त्यांना चिरडण्याची ताकद तुमच्या एका बोटामध्ये आहे. मतदानाच्या दिवशी एक बोट या ढेकणाला चिरडून टाकणार आहे. तोफेची काय गरज आहे? या तोफा माझ्या आहेत ना, मुलुक मैदानी तोफा आहेत. आज सुद्धा 2-3 तोफा इकडे धडाडल्याच ना. भास्करराव आहेत, आनंद गीतेजी आहेत, सुषमाताई आहेत, संजय कदम. आता आणखीन एक पहिलीच आपली एक ती तोफ होती ती परत आपल्यात आलेली आहे. सगळ्या तोफाच आहेत. पण तोफा या देशद्रोह्यांविरुद्ध वापरायचे असतात. दुर्दैव आपलं असं की ज्यांना आपले आपले कुटुंबीय मानलं, ज्यांना तुम्ही मोठं केलं, त्यांनीच आपल्या आईवरती वार केलेला आहे. होय, शिवसेना ही आमची आई आहे. जर शिवसेना ही 4 अक्षरं नसती तर तुम्ही आम्ही कोण होतो? आणि आज जे टिमक्या माजवत आहेत की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेलो आहोत, त्यांना मला सांगायचे की तुमचा जन्म कदाचित झाला असेल, तुम्ही कदाचित, मला असं सांगितलं कोणीतरी की केशवरावांकडे ड्रायव्हर होते. मला माहित नाही, असं सांगितलं कोणी. त्यावेळेला इकडे किशोर कानडे होते. त्यावेळेला किशोर कानडे होते. मुंबईच्या नंतर पहिला भगवा इकडे फडकवला होता. दत्ताजी साळवी, दत्ताजी नलावडे, वामनराव महाडिक, सुभाष देसाई इकडे बसलेलेच आहेत. सगळे कोकणी आमचे जीवाला जीव देणारी सहकारी इकडे बसलेलेच आहेत. आणि जर तुम्हाला असा तुमचा एक गर्व असेल की आम्ही म्हणजे शिवसेना, आम्ही शिवसेना बांधली,
तर घ्या, स्वीकारा आव्हान. शिवसेना नाव बाजूला ठेवा, तुमच्या आईवडिलांचं नाव लावा जर त्यांना लाज वाटत नसेल तर, आणि पक्ष बांधून दाखवा. नाही, दोघांनाही. जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांचं नाव लावायला लाज वाटत नसेल तर, आणि तुमच्या आईवडिलांनी तुमचं नाव म्हणजे त्यांचं नाव वापरायला तुमची लाज वाटत नसेल तर लावा. मी तर उघड बाहेर पडलेलो आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे होऊन जाऊ द्या. मग नाव काय गोठवलं, चिन्ह काय गोठवलं, चिन्ह बदललं तरी आपण जिंकलो अंधेरीला. आणि बाळासाहेबांचे विचार म्हणजे काय? बाळासाहेबांचे विचार कधीतरी ऐकलेत? बरं, ह्याच्यामध्ये अनेक जण असे आहेत की त्यांनी बाळासाहेबांना जवळून बघितलेलं सुद्धा नाही, ते आम्हाला बाळासाहेबांचे विचार शिकवणार. ज्यांचं राजकीय आयुष्य आता गेल्या 10-15 वर्षामध्ये फुललं आणि ते तुमच्या सगळ्यांच्या कर्तृत्वाने फुललं, ते आपल्याला शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार शिकवणार. काय बाळासाहेबांचे विचार काय आहेत? ज्या वेळेला मी मुख्यमंत्री होतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे येत होते. हे गद्दार तिकडे जाऊन मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या डोळ्यात देखत महाराष्ट्रातून उद्योगधंदे बाहेर गेले, ते बाहेर जाऊ देणं, हे बाळासाहेबांचे विचार. महाराष्ट्रातील तरुणींच्या नोकऱ्या सगळ्या हिरावून जात आहेत, जाऊ द्या, हे बाळासाहेबांचे विचार नव्हते. भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेचा विजय असो, ही आपली घोषणा देऊन आपण शिवसेनेची स्थापना केली. कर्नाटकचे मुख्यमंत्री, हिंमत नव्हती झाली जेव्हा मी मुख्यमंत्री होतो, आपल्या महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा कर्नाटकाच्या कोणाचाही मुख्यमंत्र्यांचा काना डोळा झालेला नव्हता, तो आता झाला. हे शेपट्या घालून बसले, शेपट्या घालून बसायचं. कानडी मुख्यमंत्र्यांनी डोळे वटारले, हे शेपट्या घालतायत. हे बाळासाहेबांचे विचार. एक काली टोपीवाला होता, गेला. त्यांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला, सावित्रीबाई फुलेंचा अपमान केला, तरी यांचे शेपट्या बाहेरच येत नाहीत. दिल्ली समोर शेपट्या हात घालून बसणं हे बाळासाहेबांचे विचार नव्हते, कदापि नव्हते. आणि केवळ हिंदुत्वासाठी म्हणून आपण आजपर्यंत भारतीय जनता पक्षाला डोक्यावरती घेतलं होतं. आपण इकडे असताना कोकणसाठी जी कामं केली होतं ना, म्हणे हे 2.5 वर्ष बाहेरच नव्हते पडले, घराबाहेर नव्हतंच पडलं, कारण करोना होता. पण मी घरामध्ये बसून जो महाराष्ट्र सांभाळला, तो तुम्ही आज घराघरा गोवा टीव्ही हॉटेल जाऊन सुद्धा महाराष्ट्र सांभाळू शकत नाही आहात. तुमचा अर्धा वेळ नुसता फिरण्यामध्येच जातोय. एक तर दिल्लीला मुजरे मारायला जाणं, त्याच्यामध्ये अर्धा आयुष्य चाललेलं आहे. आणि बाकीच्यांना, काही जणांना खोके अजून पूर्ण मिळालेले नाहीत, मंत्रिपद देता येत नाहीत, त्यांना सांभाळताना तुमचं उरलेलं आयुष्य जात आहे. पण मी जो महाराष्ट्र सांभाळला, मी म्हणजे मी एकटा नाही, हा समोर माझ्या महाराष्ट्र बसलेला आहे. हा जर सोबत नसला माझ्या, तर महाराष्ट्र कोणाच्याही हातामधनं असा सावरला गेलाच नसता. जागतिक कीर्तीवरती आपलं सगळ्यांचं कौतुक झालं. देशाच्या पंतप्रधानांचं नाही झालं, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक झालं. आपल्या काळामध्ये कधीही कोणत्याही मृतदेहाची विटंबना झाली नव्हती जशी योगीच्या काळात तिकडे झाली. ते का नाही बोलत तुम्ही? पण आज जो काय एक भ्रम सगळीकडे पसरवला जातोय, तुम्हाला सावध करायला मी आलेलो आहे. त्या काळामध्ये महाराष्ट्राचं नाव तिकडे जगाच्या पातळीवरती घेतलं जात होतं. त्याही परिस्थितीमध्ये उद्योगधंदे आपल्याकडे येत होते. सुभाष देसाई उद्योग मंत्री होते, पण सगळे उद्योगधंदे गुजरातकडे, कारण गुजरातच्या निवडणुका आल्या होत्या. आता सुद्धा काल परवाकडे एक बातमी आली, आयफोनचा कारखाना हा आता कर्नाटकामध्ये. का? तर येत्या काही दिवसात कर्नाटकात निवडणुका होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये काहीच द्यायचं नाही, महाराष्ट्राला कंगाल करून टाकायचा. आणि तुटलेल्या फुटलेल्या एसटीच्या काचांच्या बसवरती गतिमान महाराष्ट्र म्हणून अशी जाहिरात लावायची. काचा फुटलेत, कशी तरी एसटी लडखडते. त्या एसटी महामंडळाची काय हालत आहे आम्हाला माहिती आहे, पण त्याच्यावरती एक हसणारा गोंडस चेहरा, गतिमान महाराष्ट्र, जा गतिमान, लवकर एसटी तुला कर्नाटकात पाठवून देतो, जा लवकर इथून. पण लाज लज्जा शरम नाही, आतमध्ये एसटी मध्ये सुविधा नाही,
पण स्वतःचा हसरा फोटो बाहेर लावायला लाज लज्जा वाटत नाही. तेव्हा म्हणे एकच जाहिरात होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. हो होतीच, हे माझं कुटुंब आहे, अख्खा महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि हे माझं कुटुंब माझी जबाबदारी आहे. म्हणून तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये मला कुटुंबातील एक हा बहुमान जो कदाचित कोणालाही मिळाला नसेल, तो ते प्रेम मला मिळालेलं आहे. कारण महाराष्ट्र माझं कुटुंब आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी आहेच. पण जो कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकत नाही, तो महाराष्ट्राची जबाबदारी काय घेऊ शकणार? जो कुटुंब बदलत बसतो, तो महाराष्ट्राची जबाबदारी काय घेणार? ज्या गतीने तुम्ही कुटुंब बदलताय, तो गतिमान महाराष्ट्र कोणाला परवडणारा नाहीये. पण आपल्या काळामध्ये आपण जी सुरुवात केली होती, रेवस पासून कुठे रेड्डीपर्यंत एक समुद्र किनारा आहे, छान कोस्टल रोड. माझ्यासमोर जेव्हा विषय आला, तो दुपदरी रस्ता आहे. बोलता बोलता असं झालं की याचं रिपेअरिंग केलं पाहिजे. मग विषय असा निघाला की आपण जर करतोच आहोत तर छान रस्ता आहे, तो सिमेंटचा केला पाहिजे. म्हटलं एवढाच जर का तो छान असेल तर तो चौपदरी केला पाहिजे. कारण जर का सगळं निसर्गरम्य वातावरण बघत जायचं असेल तर कुठेही मला अपघाताची भीती राहता कामा नये. रेवस रेड्डी हा जो रस्ता आहे तो 4 पदरी आणि सिमेंटचा झाला पाहिजे. त्याची आपण सुरुवात केली. पर्यटनाला सुद्धा आपण उद्योगाचा दर्जा दिला. कशाला? त्योक्ते वादळानंतर सुद्धा मी येऊन गेलो होतो ना, निसर्ग वादळाच्या वेळेला सुद्धा मी येऊन गेलो होतो. ते केंद्राचे निकष बाजूला ठेवून त्याच्या पलीकडे वरती जाऊन आपल्या सरकारने कोकणाला मदत केली होती की नाही, तुम्ही सगळ्यांनी सांगायचं मला. त्याच्यानंतर जेव्हा वादळ होतं तेव्हा विजेचे खांब उलटे सुलटे होतात, तारा इकडच्या तिकडे होतात, वीज प्रवाह खंडित होतो. दुर्दैवाने एक तशी दुर्घटना घडली होती. चिपळूणला आपण गेलो होतो भास्करराव. एक त्या हॉस्पिटलचा वीज पुरवठा बंद पडला आणि पहिल्या माळ्यावरती जे रुग्ण होते त्याच्यात आपण नंतर मदत केली. पण तो वीज प्रवाह खंडित होऊ नये म्हणून हा जो संपूर्ण किनारपट्टीचा भाग आहे तिकडे वीज वाहिन्या ज्या तारा आहेत त्या आपण भूमिगत करायला सुरुवात केली. कितीतरी कामं ही मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हाला माहिती आहेत. सरकार चांगलं चाललं होतं, मग बिघडलं कुठे? माशी शिंकली कुठे? माशी एकाच ठिकाणी शिंकली की आज जसं राजन साळवी कुठे बसलं, राजन वैभव बाजूला बसलेला आहे, बरोबर आहे. बाकीचे सगळे आपले आमदार आहेत. नितीन देशमुख आहे. नितीन देशमुखने तर भर सभेत सांगितलं की काय काय त्यांचा तिकडे छळ झाला. जास्त आरडाओरडा केली होती, कसं झोपेचं इंजेक्शन दिलं. नितीन देशमुख आहे, वैभव आहे, राजन आहे, अनिल परब तर आहेतच आहेत की येतोय कधी तो एक तोत्रा थर्मोकोलचा हातोडा घेऊन. अरे खरं हातोडा पेलवेल का तुला? स्वतःच्या डोक्यात पडायची वेळ आली आता. पण छळायचं. राजन साळवीच्या घरी धाड मोजपान माप घेत आहेत, किती फूट बाय किती फूट. आता परत 13 का 15 तारखेला कुटुंबियानं बोलवलंय. काय राजन साळवी काय गुन्हेगार आहे? देशद्रोही आहे? जे काल परवाकडे मिंदे बोलले की बरं झालं आमचं देशद्रोह्यांबरोबरचं चहापान टळलं, मग घातला दोडगूस सगळ्यांनी. मग म्हणाले नाही तसं नाही, मी तुम्हाला उद्देशून देशद्रोही. अरे बोलू कैसा शक्य येईल? बोलला सर जी भासून टाकू, कारण आम्ही देशद्रोही नाहीच आहोत, देशप्रेमी आहोत. आणि मुख्यमंत्री म्हणून मी बोलत नाही, मी मिंदेना बोलतोय. पण देशद्रोह्यांबरोबरचं आमचं चहापान टळलं. मग राजन वैभव हे काय देशद्रोही आहेत? अनिल परब काय देशद्रोही आहे? 92-93 साली जेव्हा तिकडे सगळं पेटलं होतं त्यावेळेला सगळ्यांना वाचवणारा अनिल परब सारखे अनेक शिवसैनिक तिकडे आहेत. त्यावेळेला मुंबई वाचवणारी सैनिक हे आज तुम्हाला देशद्रोही वाटतात? आणि म्हणून जे काल आपण सगळ्यांनी मिळून एक पत्र दिलेलं आहे. केजरीवाल आले होते माझ्या घरी आणि त्यांनी सांगितले की उद्धवजी ये अभी बहुत हो गया, आता आपल्याला सगळ्यांनी एकत्र मिळून लढा उभारावाच लागेल. म्हटलं वा पुढे, आम्ही आहोत सोबत. देश वाचवण्यासाठी कधीही महाराष्ट्र मागे राहणार नाही, महाराष्ट्र सगळ्यांच्या पुढे राहील. आणि म्हणून एक पत्र लिहिले माननीय पंतप्रधानांना. केराच्या टोपलीत टाकलंही असेल, पण केराच्या टोपलीत टाकण्याच्या आधी किमान एक गोष्ट त्यांना कळली पाहिजे की तुम्ही जरी वाचलं नसलात तरी लोकांनी ते वाचलेलं आहे आणि लोकांच्या मनातला प्रश्न आम्ही त्या पत्रात विचारलेला आहे. काय प्रश्न आहे?
हे जे काय तुम्ही आमच्या मागे लावलेला ससेमिरा, ईडी, सीबीआय, जसं निवडणूक आयोगाबद्दल सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे ना, तसं आता या पोपटांना सुद्धा त्या पिंजऱ्यामध्ये टाकण्याची वेळ आलेली आहे. की तुम्ही आमच्या मागे सगळ्यांच्या मागे हे लावतायत, पण ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले होते त्यांची सगळ्यांची नावं दिलेली आहेत. दमदाट्या करायच्या, भीती दाखवायची, आणि पक्षात घेतलं का स्वच्छ झालं. म्हणजे मग ती एकदम स्वच्छ दाढी, पामोलीव का जवाब नाही आहेत ना. बरं, यांची पापं काय कमी आहेत? पण विरोधी पक्षात असलं तर हा पापी आहे, हा गुन्हेगार आहे, हा भ्रष्टाचारी आहे. मग अशी एक सगळ्या भ्रष्टाचारांची यादी. आज सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी कुठे असेल तर ते भारतीय जनता पक्षात आहेत, कारण तुम्हीच सगळ्यांवरती आरोप करून तुमच्या पक्षात त्यानं घेतलेले आहे. पूर्वी एक जमाना असा होता की खरोखर एक हिंदुत्वाचं पवित्र वातावरण होतं, आणि त्यावेळेला भाजपच्या व्यासपीठावरती साधू संत दिसत होते. आता संधी साधू दिसायला लागलेले आहेत, संधी साधू दिसायला लागलेले आहेत. म्हणजे मी काल का परवा रात्री ते संपत सरल म्हणून एक कवी आहेत, बघा मुद्दा म्हणून युट्यूबवरती आहेत, छान कविता करतात, आणि बऱ्याचदा ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधात करतात. तर त्यांनी सांगितलं की अनेक जण असं म्हणतात की तू मोदींच्या विरुद्ध आहेस, तर तसं नाहीये म्हणे. मी त्याच्या आधी सुद्धा जे बसले होते त्यांचं जे चुकत होतं त्यांच्या विरुद्ध बोलत होतो. मग म्हणे माझा एक मित्र आहे इन्कम टॅक्सचा ऑफिसर, त्यांनी सांगितलं बघ तुझी खोटी काहीतरी केस करतील आणि तुझ्या घरावरती धाडी टाकतील म्हणे. त्याला धाड टाकली तर मिळणार काय? माझ्याकडे साहित्यिकांची पुस्तकं मिळतील, आणि त्यातूनच जर का प्रकरण वाढलं तर काळजी करू नको, मी भाजपातच जाईन. म्हणजे प्रश्नच मिटला. पण राजन, आज तुमच्या घरावरती ते आलेले आहेत, उद्या दिवस फिरल्यानंतर त्यांच्या घरादाराची काय हालत होईल ह्याचा सुद्धा त्यांनी विचार करून ठेवायला पाहिजे. आणि आज मुद्दा म्हणून मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळीची गोष्ट सांगतो. आपल्यापैकी किती जणांनी जाणता राजा पाहिलाय? बाबासाहेब पुरंदरेंचा पाहिलं का? नाही, नवीन पिढीने बघितलेलं दिसत नाही. मी तर म्हणेन एक जाणता राजाचा कार्यक्रम इकडे ठेवा, मुद्दा म्हणून ठेवा. आता मुंबईमध्ये होतोय, ज्यांना संधी मिळेल त्यांनी जाऊन पहा. आम्ही तर शिवाजी महाराज होऊच शकत नाही, त्यांच्या पायाची धूळ सुद्धा होण्याची आमची लायकी नाही. पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून आम्ही घोषणा देतो, तेव्हा असं आम्ही मानतो की मेलेला मुर्दा सुद्धा उठून उभा राहील. ही ताकद त्या तेजामध्ये आहे. पण ही ताकद कशी होती हे त्या जाणता राजामध्ये जे दिले, तो एक जो प्रसंग आहे तो मुद्दामून बघा. अफजल खानाची स्वारी आली, मग पुढे काय काय घडलं हे काय मला सांगत नाही बसायचं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्यात एक जो प्रसंग दाखवलेला आहे तो फार बोलका आहे, आणि तेच आज घडतंय की नाही तुम्ही बघा. अफजल खानाची जेव्हा स्वारी आली, सगळे देवळं बिवळं तुडवत निघाला तो, घरदार बेचिराग करायचा. आणि मग महाराजांचे जे सगळे सरदार होते, मावळे होते, पाटील होते, त्यांना खलिते गेले की गप गुमान अफजल खानाला सामील व्हा, नाहीतर कुटुंब कबिल्यांसह परिणाम जे होतील ते भोगायला तयार राहा. सगळ्यांना खलिते गेले. त्याच्यात एक खलिता गेला कान्होजी जेदे नाईक देशमुख. 5 मुलं त्यांची. तुमच्या 5 मुलांसह खानाला सामील व्हा. महाराजांचे काही नातलग सुद्धा अफजल खानाला सामील झाले होते, जसे आमचे झालेत. कान्होजी जेदे नाईकांच्या हातात तो खलिता पडल्यानंतर कान्होजी जेदे नाईकांनी काय केलं? अफजल खानाकडे नाही गेले, 5 मुलांना घेतला आणि थेट गडावरती महाराजांकडे गेले. महाराज, हा खलिता आलाय बघा अफजल खानाचा. काय लिहिलंय खलित्यात? त्यांनी सांगितलं असं असं लिहिलेलं आहे, सामील नाही झाला तर कापला जाशील. तेवढ्यात बातमी आली, खंडोजी खोपडा गेला तिकडे. हीच वेळ आहे, खंडोजी खोपडे कोण आणि कान्होजी जेदे नाईक कोण? आणि तो खलिता वाचल्यानंतर महाराज म्हणाले कान्होजींना, कान्होजी मग काय, जर कुटुंबावरतीच येणार असेल, घरदारावरती नांगर फिरणार असेल, मुलं बाळ कापली जाणार असतील, तुम्ही जा, खानाकडे जा, खान तुम्हाला खुश ठेवेल,
पाटीलकी देईल, मोठे मनसूबदारी करे काय असेल ते त्यावेळेचे शब्द ते देईल. कान्होजी जेरेनी एका क्षणाचाही विलंब न लावता तिथलं लोट्यातलं पाणी घेतलं आणि बोलले, महाराज हे सोडलं पाणी मी माझ्या 5 मुलांवरती, हे सोडलं पाणी मी माझ्या घरादारावरती, पण जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत मी स्वराज्याशी द्रोह करणार नाही. आज मला असं वाटतं महाराज बघतायत की हा 300-400 वर्षापूर्वीचा घडलेला प्रसंग केवळ इतिहासामध्ये शाळेमध्ये तुम्ही शिकणार आहात की प्रत्यक्ष तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही अंमलात आणणार आहात. आज खंडोजी खोपड्याची पिल्लावळ किती महाराष्ट्रामध्ये माजले आणि कान्होजी जेरे नायकांचे किती वारसदार या महाराष्ट्रामध्ये निपजलेत हे महाराज बघतायत. येऊ दे ना, खान येऊ दे, असे अनेक खान आलेले आहेत. पण हल्ली मी त्यांना मोगॅम्बो बोलायला लागलेलो आहे. मोगॅम्बो, खुश व्हा. कारण त्या पिक्चरमध्ये जे आहे ते हेच आहे की लढवत ठेवायचं लोकांना, एक भ्रमात ठेवायचं. तुम्ही लढत राहिलात की आम्ही खात राहतो आणि मग जरा इकडे तिकडे काय झालं की पुन्हा तुमच्यातलाच एक कोणतरी उचलायचा. काय राजांची आणि वैभवची काय संपत्ती आहे जे आज तिकडे संपूर्ण जागतिक स्तरावरती जो एक घोटाळा फुटलेला आहे त्याच्या किती तुलनेत किती यांची संपत्ती आहे, त्याची का नाही चौकशी करत? ह्यांच्या मागे लागण्याच्या आधी ह्यांच्या मागे लागताय तुम्ही. आणि दुःख एवढ्या गोष्टीचं वाटतं की कुटुंब परिवारवाद आहोत ना. मी उद्धव बाळासाहेब ठाकरे अभिमानाने सांगतो, बाळासाहेबांचा पुत्र आहे. माझे वडील अभिमानाने सांगायचे, होय ते प्रबोधनकारांचे पुत्र आहेत. आज नाही म्हटलं तरी आमची ठाकरेंची 6वी पिढी ही महाराष्ट्रामध्ये जनतेसाठी राबते आहे. आमच्यावरती घराणेशाहीचा आरोप करताना तुमचा आगापिछा काय, पहिलं तुमची वंशावळ कुठली ते तरी सांगा ना आम्हाला. का तुमची मुलं बाळ जी आहेत ती कुठल्या तरी कमिटीचे अध्यक्ष विध्यक्ष बनवून हे मोकळे करायचे आणि कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त करायची, घराणी संपवून टाकायची. ज्या एक 8-15 दिवसापूर्वी निवडणुका झाल्या, झालं कसब्यामध्ये तर साफ झाले. चिंचवडमध्ये जरा इकडे तिकडे ती बंडखोरी नसती, गद्दारी नसती झाली तर तिकडे सुद्धा यांचा सुपडा साफ केला असता. अंधेरीत तर लढायची हिंमत नव्हती. पण विशेष म्हणजे ज्या इतर राज्यांमध्ये निवडणुका झाल्या, मेघालयमध्ये झाल्या, हे अमित शहा तिकडे गेले होते आणि कोनराड संगमा म्हणजे तिथले मुख्यमंत्री त्यांच्यावरती भयानक आरोप करून आले. हेच 2 कुटुंबांच्या हातामध्येच राज्य आहे. या संगमाने गरिबांचा पैसा खाल्लेला आहे. मेघालय आपल्या देशातलं सगळ्यात भ्रष्ट राज्य आहे, सरकार आहे. मेघालयची प्रगती ही कुर्मगतीने चालू आहे. तरी सुद्धा त्या संगमाने यांच्या तंगड्या अशा उताण्या यांना केलं की मोदींनी ट्विट केलं की आपण दोघं मिळून सरकार स्थापन करू. आणि पूर्वीचे मित्र संगमा म्हणजे यांचे वडील त्यांना आता आनंद झाला असेल. लाज नाही वाटत? निवडणुकीमध्ये तुम्ही ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करता आहात, घराणेशाहीचे आरोप करता आहात, तरी सुद्धा लोकांनी उताणं केल्यानंतर पुन्हा त्या भ्रष्ट माणसांच्या मागे त्यांच्या बरोबरीने मांडीला मांडी लावून सत्तेसाठी तिकडे गोंडा घोलताय. मग पुण्यामध्ये येऊन अमित शहाजी तुम्ही बोलला होता की उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेस राष्ट्रवादीचे तळवे चाटले, तुम्ही संगमाचं काय चाटताय आणि का चाटताय? शेवटी तो भ्रष्टाचारी तुमच्या बरोबर आला म्हणजे तो स्वच्छ झाला आणि पलीकडे गेला म्हणजे भ्रष्ट झाला. असं नाही होऊ शकत. पण संपूर्ण देश नासवण्याचं काम हे करतायत. आज सुद्धा शिवसेना जी मराठी माणसाचा, महाराष्ट्राचा आवाज, ती संपवण्याचा तुम्ही प्रयत्न करता आहात. मग त्यांना हे भगवं तेच संपवून टाकायचे. तुम्हाला मी विचारतो, शिवसेना प्रमुख हा शब्द तर किती कोणी जन्म घेतले तरी त्याच्या बरोबरीने तो जाऊच शकत नाही. एकमेव शिवसेना प्रमुख आणि हिंदू हृदय सम्राट एकच. पण तुम्हाला शिवसेनेचा पक्ष प्रमुख मिंदे चालेल का? तुम्ही सांगा. मी हवा की नकोय तुम्ही सांगायचं. निवडणूक आयोगाने चोंबडेपणा करायचा नाही. मी नाही सहन करून घेणार. शिवसेना आमची आहे. तुमची परवानगी घेऊन शिवसेनेची स्थापना झालेली नाहीये.
आणि न्याय हक्कासाठी लढण्यासाठीच तर शिवसेनेचा जन्म झालेला आहे. तुमच्यासारखे किती येतील आणि किती जातील, पण शिवसेना टिकून राहणार आहे. पण शिवसेना नाव आणि चिन्ह त्यांच्याकडे द्यायचं. ठीक आहे, आजपासून मुंबईत काहीतरी आशीर्वाद यात्रा काढतायत. चोरांना तुम्ही आशीर्वाद देणार? अरे ज्या दिवशी यांना धनुष्यबाण दिलं त्याच दिवशी मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि बिंदेंच्या हातात धनुष्यबाण, पण चेहरा असा होता की गळ्यामध्ये की हा चोरीचा किती, याच्यावरती कलम एवढी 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 टाकलेले आहेत. असा गुन्हेगारासारखा चोराचा चेहरा असतो तसा चोराचा चेहरा होता बिंदेचा. तुमच्या हातात धनुष्यबाण घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा, पण कपाळावरती तुम्ही गद्दार आणि मेरा खानदान पुरा चोर आहे हे स्वतःच्या हाताने कोरले, ते मात्र या जन्मात ते पुसलं जाणार नाहीये, अजिबात पुसलं जाणार नाही. आणि काय पाप केलं आपण? काय असं मोठं पाप केलं होतं? कोविडमध्ये चांगलं काम केलं हे पाप? कोकणाच्या विकासासाठी भरघोस जे काय मदत केली म्हणा, मदत हा शब्द मी वापरणार नाही, कारण मदत करण्या एवढा मी कोणी मोठा नव्हतो, माझं कर्तव्य आहे. कारण कोकण हा शिवसेनेचा जीव की प्राण आहे. आणि मला आता भास्कररावांनी सांगले, हेच ते मैदान 1999 साली शिवसेनेची सत्ता गेली, पण तुम्ही सगळ्या कोकणी बांधवांनी, भगिनींनी आणि मातांनी शिवसेनेला 100% यश दिलं, म्हणून इथे येऊन शिवसेना प्रमुख तुमच्यासमोर नतमस्तक झाले होते. तेच हे मैदान आहे. आणि याच मैदानात मी तुमचा आशीर्वाद घेऊन लढाईला उभा राहिलेलो आहे. तेच आशीर्वाद मला पाहिजेत. काल कपिल सिब्बल यांनी एक चांगला विषय हाताळलेला आहे. मला फोन आला होता आणि शिवसेनेने त्यांना तत्काळ पाठिंबा दिलेला आहे. कपिल सिब्बल सुद्धा बेचैन आहेत. आपली केस ते लढतायत आणि त्यांचं जे काय आर्ग्युमेंट चाललं होतं त्याच्यात ते शेवटी बोललेत फार महत्वाचे आहेत. ते म्हणाले, मी इकडे उभा आहे, मी जिंकेन किंवा हरेन, पण मी इकडे उभा आहे ते देशाचं स्वातंत्र्य, देशाची घटना जपण्यासाठी, त्याचं रक्षण करण्यासाठी मी उभा आहे. आज देशाचं स्वातंत्र्य हे धोक्यात आलेलं आहे. देशाचं स्वातंत्र्य, ज्यांचा स्वातंत्र्य लढ्याशी काडी मात्र संबंध नाही, असे दुर्दैवाने गादीवरती बसलेत म्हणून धोक्यात आलेले आहे. यांनी स्वातंत्र्य मिळून नाही दिलेलं आणि हे स्वातंत्र्याचं रक्षण नाही करत आहेत. स्वातंत्र्याचं रक्षण हे आपल्या सुर्वेंसारखे जवान करतायत, गोळ्या खाऊन सुद्धा. स्वतःचा पाय, म्हणजे अंगावरती शहारा आला, काटा आला की स्वतःचा पाय स्वतःच्या हाताने कापून टाकला, आणि तरी सुद्धा माणूस लढत राहू शकतो. कोणासाठी? भारत माता की जय. भारत माता म्हणजे कोण? काय होतं सुर्वेंच्या डोळ्यासमोर? काय असतं जेव्हा सैन्य तिकडे लढत असतं? गोळ्यासमोरून येत असतात, अंधारामध्ये स्फोट होत असतात. आता साधा एक दुसरा ढमकन झालं की मी एक क्षणभर दचकलो, तिकडे काळोखात काय होईल आणि काय नाही सांगता येत नाही, तरी सुद्धा ते लढत असतात. ते भारत माता. भारत माता म्हणजे देश. देश म्हणजे देशातील माणसं. तुम्ही आम्ही. देश म्हणजे दगडधोंडे नाहीत. आणि भाजपला काय वाटतं की देशाचं स्वातंत्र्य काय गोमूत्र शिंपडून मिळालंय की शिंपडलं गोमूत्र आणि झालं स्वतंत्र? तसं नाहीये. गोमूत्र शिंपडून आपला देश स्वतंत्र झालेला नाहीये, तर आपल्या सगळ्या क्रांतिकारकांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून हे स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. आणि काय काय आपण त्यांचे जयंत्या, पुण्यतिथ्या करत असतो. सावरकरांचं आलं का सावरकरांची जयंती, सावरकरांची पुण्यतिथी, भगतसिंग, राजगुरू. पण काही क्रांतिकारक असे आहेत की त्यांची नावं सुद्धा आपल्याला माहित नाही. काही स्वातंत्र्यवीर असे होते की ज्यांची नावं माहिती नाही. त्यातली 3 नावं मी तुम्हाला सांगणार आहे. साधारणतः 1930चा डिसेंबर, 8 डिसेंबर असेल, 12-12:30चा सुमार दुपारचा, आणि 3 तरुण साहेबी पोशाखामध्ये व्यवस्थित सूट बूट घालून कलकत्त्याच्या रायटर्स बिल्डिंगच्या समोर उतरले. त्या तिघांमध्ये जो मोरक्या होता त्याचं नाव होतं विनयचंद्र बोस. त्याचे 2 साथी होते, त्याचं एकाचं नाव होतं दिनेश आणि तिसऱ्याचं होतं नाव बादल. रायटर्स बिल्डिंग समोर उतरले आणि थेट घुसले. ते कर्नल सिम्सन नावाचा एक अधिकारी होता. भयानक माणूस, अत्याचारी. म्हणजे त्यांनी सुभाषबाबूंवरती एवढ्या लाठ्या मारल्या होत्या की काही काळ सुभाषबाबू सुद्धा बेशुद्ध पडले होते.
त्याच्या ऑफिसमध्ये घुसले आणि समोर दिसल्यानंतर तिघांनी पिस्तुलं बाहेर काढली. विनयचंद्रांनी ऑर्डर दिली, शूट. खाडखाड खाडखाड गोळ्या त्या सिम्सनच्या शरीरात घुसल्या. सिम्सन तिथले तिथे मेला. त्याच्यानंतर ते विजेच्या वेगाने बाहेर पडले. बाहेर जाऊन स्वतःच्या पिस्तुलात गोळ्या भरून घेतल्या आणि जो मध्ये येईल त्याला आडवा करत सुटले. आडवा करत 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 असताना गोळ्या संपल्या. यांच्या लक्षात आलं आता आपल्या गोळ्या संपत आल्या, पण जिवंत पोलिसांच्या इंग्रजांच्या हातात सापडायचं नाही. म्हणून तिघांनी विषाच्या गोळ्या घेतल्या आणि कानशिलावरती बंदूक टाकून चाप उडला. त्यातला बादल होता तो तिथल्या तिथे गेला, पण विनय आणि दिनेश हे बेशुद्ध पडले. 3-4 दिवसानंतर जेव्हा तो विनयचंद्र शुद्धीवर आला तेव्हा त्यांनी पहिला प्रश्न विचारला डॉक्टरना, आणि एकच विचारला, असं कसं, मी अजून जिवंत कसा? एवढं करून सुद्धा मी जिवंत कसा राहिलो? आणि मेडिकलचा तो स्टुडंट होता, त्यांनी औषधोपचाराला नकार दिला. डॉक्टर आणि सगळे नर्सेस वगैरे बाहेर गेल्यानंतर त्यांनी काय करावं, जिथे गोळीची जखम होती तिथलं बँडेज सैल केलं, त्या घावामध्ये बोटं खुपसून तो घाव आणखीन खोल केला आणि मृत्यूला सामोरं गेला. हे झाल्यानंतर त्या दिनेशवरती कडक पहारा ठेवला, त्याला बरा केला आणि मान मरातब त्याला फाशी दिली. माहितीये का हो, भाजपवाल्यांना विनयचंद्र बोस नाव तरी माहितीये, बादल तरी माहितीये, नुसतं बेंबीला देठ आहे म्हणून कोकलायचं भारत माता की जय की झालात तुम्ही? काय तुमचा संबंध? 150 वर्षाच्या गुलामगिरीनंतर ह्या सगळ्या क्रांतिकारकांनी रक्त शिंपून जी माझी भारत माता स्वतंत्र केले, ती काय पुन्हा तुमची गुलाम करण्यासाठी म्हणून? तुमची स्वप्न कदाचित दुसऱ्या राज्यामध्ये तुमचे असतील, कदाचित तिकडे साकार होतील, पण छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी पहिल्यांदा स्वराज्य स्थापन केलं त्या महाराष्ट्रामध्ये तुमची गुलामगिरी आम्ही सहन करणार नाही, अजिबात नाही. मगाशी आनंद गीतेने जी शपथ दिली, उद्धव ठाकरेंच्या सोबत राहू, काय किंमत काय उद्धव ठाकरेला? काय करतो उद्धव ठाकरे? उद्धव ठाकरे शून्य आहे, त्याच्या मागे बाळासाहेब आहेत म्हणून त्याला किंमत आहे. मी जेव्हा सुरुवातीला सांगायचो होतो मी बाळासाहेबांचा पुत्र आहे, हे माझ्यावरती टीका करायची. किती वेळा सांगशील? मग आता तुम्ही का माझ्या बापाचा फोटो चोरताय? बरं, सहज गंमत म्हणून सांगतो, अमित शाह पुण्याला येऊन गेले आणि मला जय शहाचा फोन आला, उद्धव जी आप कैसा करेंगे, मैं टेंशन में हूं. म्हटलं क्या हो गया जयेश भाई? तो नहीं, आपके पिताजी का फोटो चुराया, आप बोल रहे अमित शाह मला वडिलांसारखे. हे माझी प्रॉपर्टी घेतील की काय? म्हटलं घाबरू नकोस, त्यांना सवय आहे, आणखीन 2-4 दिवसात आणखीन यादीत 2-4 नावं वाढतील की आज हा वडिलांसारखा, तो वडिलांसारखा. अरे काय लाज लज्जा शरम तरी ठेव. हे राजकीय किंवा वैचारिक दारिद्र्य किंवा वैचारिक वांझोटेपणाचं लक्षण आहे. स्वतःमध्ये कर्तृत्वाची झलक नाही, दुसऱ्याचं चोरायचं. अगदी भाजपा सुद्धा तेच करतंय. ज्या सरदार पटेलांनी तेव्हा RSS वरती बंदी टाकली होती आणि पटेल म्हटल्यानंतर गुजरातमध्ये एक असा मर्द माणसांचा एक समाज आहे, ते पटेलच त्यांनी चोरले. मग तिकडे सुभाषबाबू चोरले, इकडे बाळासाहेबांना चोरतायत. अरे माझं तर आव्हान आहे, नुसतं मोदींच्या नावाने महाराष्ट्रात मतं मागून दाखवा. शिवसेना नावाशिवाय, बाळासाहेबांच्या फोटोशिवाय तुम्ही मतं मागून दाखवा. ठीक आहे, चोरलात ना तुम्ही धनुष्यबाण, मग आमचा चोरलेला हे लक्षात ठेवा. आता जो जो धनुष्यबाण घेऊन तुमच्या समोर येईल तो चोर आहे. चोराला मत देणार का? या वृत्तीला मत देणार का? तरी सुद्धा मी आव्हान देतोय, चोरांना आव्हान देतोय, तुम्ही धनुष्यबाण चोरलायत ना, तुमच्यात जर हिम्मत असेल, तुमच्या रक्तामध्ये जर कुठेतरी एक कण तरी मर्दुमकी शिल्लक राहिली असेल तर आमचं चोरलेलं धनुष्यबाण घेऊन मैदानात या. मी आमची मशाल घेऊन तुमच्या समोर येतो. होऊन जाऊ दे, कोण बघते ते बघू. जो महाराष्ट्र करेल तो फैसला मला मान्य आहे. जर तुम्ही सगळ्यांनी सांगितलं उद्धव तू घरी जा, एका क्षणात जसं मी वर्षा सोडलं तसं मी घरी जाईन.
पण सत्तेचे गुलाम निवडणूक आयुक्त सांगतील म्हणून घरी जा, तर त्यांना मी घरी पाठवेन. मी नाही जाणार. मी हवा आहे की नको आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. कारण आज पुन्हा एकदा सांगतो, आज तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे फक्त आणि फक्त विश्वास आहे. बाकी काही माझ्याकडे नाही. रिकामे आहेत हात, तरी सोबत येणार आहात. राजन सारखं घरादारावरती धाडी पडू शकतात. कान्होजी जेदे नाईक देशमुखांचे वारसदार म्हणून ओळखले जाणार का खंडूजी खोपड्याची अवलाद म्हणून ओळखले जाणार हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि म्हणून ही लढाई हे बाकीच्या ना सगळ्यांना आता हे कळलेलं आहे की आज आणि आत्ताच 2024 ते 2024 स्वातंत्र्य लढ्याशी सुतराम संबंध नसलेली पाशवी वृत्ती जर माझा देश गिळंकृत करत असेल तर तिला इथल्या इथेच गाडावं लागेल. आणि जर शपथ घेणारच असाल तर हीच शपथ घ्यायची की मी माझ्या भारत मातेला पुन्हा यांच्या गुलामगिरीच्या साखळीत अडकू देणार नाही. कारण तसं जर का आपण केलं नाही तर 2024 ही आपल्या देशातली कदाचित लोकसभेची किंवा कोणतीही शेवटची निवडणूक ठरेल. नंतर तुम्हाला मतदानाचा अधिकार राहणार नाही. अशी काही हुकुमशाही सुरू होईल की तुम्हाला डोकं वर काढून बघता येणार नाही. म्हणून करायचं असेल तर आत्ताच. उद्या आहे, शिमगा आहे. मला माहिती आहे माझ्या सभेनंतर काही बोंबलणार आहेत. काहींचा जन्म शिमग्यासाठी झालाय, काहींचा जन्म शिमग्यात झालाय. धुळवड तर चालूच आहे. पण धुळवडीनंतर रंगपंचमी आहे. धुळवड होऊ द्या, पण धुळवडीनंतर संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फक्त भगवा भगवा आणि भगवाच तिकडे फडकू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅलो हॅलो. उद्धव साहेबांच्या भाषणानंतर राष्ट्रगीत होईल आणि राष्ट्रगीताच्या नंतर अनेक जणांचे पक्षप्रवेश होणार आहेत. त्यामुळे सर्वांना आधी राष्ट्रगीतासाठी थोडे बाजूला मी उभे राहण्याची विनंती करतो. त्यानंतर कुणबी समाजाचे मंडळी आहेत, गुहागरमधील मंडळी आहेत, माननीय संजय कदम यांच्यावर आलेली मंडळी आहेत, दापोली तालुक्यातील मंडळी आहेत, त्यांचा पक्षप्रवेश होईल. उद्धव साहेबांचं स्वागत सुद्धा होणार आहे. पण मी राष्ट्रगीतासाठी सर्वप्रथम सर्वांना विनंती करतो. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे. गाय